माणूस आय टीमध्ये गेला की आय टीत राहायला लागतो. जमलं तर अमेरिकेत जातो आणि एकूणच आयुष्यात सेटल होतो, यावर अनेकांचा गाढ विश्वास असतो. पण आय टीचं क्षेत्र निवडताना आवडीचा आणि ॲप्टिट्यूडचाही विचार करणं आवश्यक असतं का? तसा तो सगळे करतात का? आणि तसा विचार नाही केला तर BP डायबिटीससारखे आजारही मित्र होतात का? आय टीतलं प्रेशर हाताळणं खरंच इतकं अवघड असतं का? आय टीतनं बाहेर पडून परत आयुष्य नव्याने सुरू करता येतं का? अशा सगळ्या विषयांवर आजच्या या एपिसोडमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. त्यामुळे एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभान पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत प्रमोद परांजपे. सर, मनापासून स्वागत आहे तुमचं. नमस्कार. प्रमोद सरांविषयी सांगायचं तर भारतात माहिती तंत्रज्ञान क्षेत्र, आय टीचं फील्ड जेव्हा अस्तित्वातही नव्हतं किंवा फारशी माहिती नव्हती तेव्हापासून ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. आणि 40 वर्षांच्या आपल्या प्रदीर्घ अनुभवानंतर नुकतेच ते वोल्टर्स क्लुएर इंडिया या कंपनीतनं व्हाईस प्रेसिडेंट या पदावरनं निवृत्त झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे अनुभवाचं खूप मोठं असं संचित आहे. आणि सध्याची तरुणाई आय टीकडे कसं बघते, आय टीतलं सध्याचे ट्रेंड्स काय आहेत, प्रेशर्स किती आहेत नेमकी, अशा सगळ्या विषयांवर आपण प्रमोद सरांशी अगदी मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. सर, आपण सुरुवात करूया. जरूर. तुम्ही जेव्हा आय टीत आलात तेव्हाचं आय टी क्षेत्र एक कम्प्लिटली वेगळं असणार आहे, आजचं वेगळं आहे. सुरुवात अशीच करता आली आपल्याला. म्हणजे आजच्या यूथचा जर आपण विचार केला, तरुणाईकडे बघितलं आपण, तर ते केवळ एक सुरक्षित जॉब किंवा मोठं पॅकेज म्हणून आय टीकडे येताना दिसत आहेत. तुम्हाला तुमचं निरीक्षण काय सांगतं? ॲक्च्युली जेव्हा आपण नोकरी म्हणतो तेव्हा नोकरीचं काही परंपरागत कल्पना असतात आपल्याकडे, की सुरक्षित असणार नोकरी, एकदा सुरू केली की ती बरोबर आपण रिटायरमेंट म्हणूनच त्यातनं बाहेर पडणार. पण आय टीतलं क्षेत्र असं आहे की जिथे आपल्याला सतत स्वतःला अपडेट ठेवायला पाहिजे, सतत शिकायला पाहिजे. आणि हा एक महत्त्वाचा फरक आहे परंपरागत नोकरीमध्ये आणि आय टीतल्या नोकरीमध्ये. तो एक व्यवसाय म्हणून बघायला पाहिजे. बरं. बेसिकली कन्सेप्च्युअल डिफरन्स म्हणून आपल्याला ओळखता येईल. दुसरं म्हणजे भारतामध्ये सारख्या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण शिक्षित लोक दरवर्षी बाहेर पडतात कॉलेजमधनं वगैरे. त्यांना मोठा रोजगार कुठे मिळणार तर आय टीमध्येच मिळणार. कारण हे खूप मनुष्यप्रधान क्षेत्र आहे जिथे माणसावर त्या कंपनीचं सगळं काम चालतं. म्हणजे भांडवल प्रधान नाही आहे. म्हणजे विशेषतः आपण स्टील मिल म्हटली तर माणसं कमी लागतात पण भांडवल जास्त लागतं. पण हे मनुष्यप्रधान आहे, मानवप्रधान असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात माणसांची गरज असते. तरुण इथे आकर्षित होतात कारण त्यांच्या गुणांना वाव मिळतो, त्यांना आपल्या करिअर्स उभारता येतात. म्हणून अर्थातच मोठ्या प्रमाणात इथे नोकऱ्या उपलब्ध आहेत, अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत, म्हणून लोक इथे येतात. निश्चितच. म्हणजे सर, मी पहिल्या इंट्रोमध्ये आवड आणि ॲप्टिट्यूड यांचा उल्लेख केला, तर प्रश्न तोच येतो की जे येत आहेत आय टीमध्ये ते हा खरंच विचार करतात का की आपल्याला या क्षेत्राची आवड आहे का आणि आपल्याला ते ॲप्टिट्यूड आहे का? तर हे जोखायचं कसं? म्हणजे आता एखादा समजा 12वीतला मुलगा आहे आणि त्याचा डोक्यात असं आहे की मला आय टीमध्ये करिअर करायचं आहे, किंवा एखादा इंजिनियर पण आहे, इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे, तर काय निकष त्यांनी स्वतःला विचारले पाहिजेत, काय प्रश्न विचारले पाहिजेत आणि मग या क्षेत्राचा विचार केला पाहिजे? एक तर असं आहे की ॲप्टिट्यूड ह्याचा अर्थ मी असा घेतो की कॉम्पिटन्स, बरोबर, त्याचं क्षमता, कॅपेबिलिटी, आणि त्यानुसार आपल्याला काहीतरी चांगलं करण्याची आणि त्यातनं आपली प्रगती होण्याची क्षमता, असं आपण ॲप्टिट्यूडचा थोडक्यात अर्थ लावूया. आणि आवड म्हणजे अर्थातच आपला कल, की आपल्याला ते आवडतंच आहे. म्हणजे मला ते कामच वाटत नाही जेव्हा मी करीन तेव्हा. म्हणजे इतकी आवड की मला त्यात काही एफर्ट्सच टाकायला लागत नाहीत, अशा टाईपची आवड. असे आपण दोन कॉन्ट्रास्ट भाग घेऊया ह्याच्यात. तर अर्थातच अशी पूर्णपणे आवड कोणाला असू शकत नाही. म्हणजे ह्याचा विचार केला तर अशी कुठलीच आवड अशी नाही की लहानपणापासून तो प्रोग्रॅमिंगच करतो आहे किंवा त्याला आवडच आहे, अशी अवस्था शक्यतो नसते. त्याच्यावर थोडं काम करायला लागतं, आपली स्किल्स आहेत ती डेव्हलप करायला लागतात, विशेषतः ॲनालिटिकल स्किल्स डेव्हलप करायला लागतात. जेव्हा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं जातं तेव्हा आपोआपच ही स्किल्स डेव्हलप होतात. त्याच्यावर अजून दरवर्षी काहीतरी नवीन शिकावं लागतं, नवीन तंत्रज्ञान, कारण सारखं आय टी हे शिकण्याचं क्षेत्र आहे.
ह्याला काही एकदा शिकलं आणि त्याच्यानंतर त्याचा वापर करून आयुष्यभर आपलं काम केलं असं होणं इथे शक्य नाही. त्यामुळे ती पण कॅपेबिलिटी तुमच्याकडे लागते. त्यामुळे हे जर तुमच्याकडे असेल दोन्ही, तर तुम्ही इथे टिकाव धरू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की ह्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत म्हणून पहिल्यांदा माणूस थोडं स्वतःला मोल्ड करतो, आत चंचू प्रवेश घेतो, शिक्षण घेतो. असं एक 10-15 वर्ष केल्यानंतर त्याला एक आर्थिक स्थिराव येतं की आता माझं नीट चाललं आहे. आता माझी खरी आवड ही मला 15 वर्षात समजली की मला खरंच ह्यात पुढे परस्यू करायचं आहे का. कारण पुढे काय होतं, सुपर स्पेशलायझेशन चालू होतं आय टीमध्ये. म्हणजे कोणी आर्किटेक्ट होतो, कोणी एंटरप्राइज आर्किटेक्ट होतो, कोणी प्रॉडक्ट आर्किटेक्ट होतो, कोणी प्रॉडक्ट मॅनेजमेंटमध्ये जातो, कोणी मॅनेजर होतो, कोणी ऑडिटर होतो. असे वेगवेगळे फाटे फुटतात करिअर्सना. त्यातलं मला नक्की चांगलं काय करता येतं हे त्या माणसाला त्यावेळी ठरवायला लागतं. तर ह्याच्यामध्ये त्यावेळी त्याला असं वाटतं की खरोखरच मला हे करायचं का दुसरं काय करायचं आहे. तर मग माझ्या बघण्यात अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांनी नंतर ठरवलं की मला खरं म्हणजे ना, मला हे आय टीतलं मला आता करायचं नाही ह्याच्यापुढे, तर मी दुसरं काहीतरी करतो. तर एक जण ओळखीचं आहे, पूर्वीच्या कोविडच्या काळामध्ये बऱ्याच लोकांना घरनं काम करायची गरज पडायची म्हणून तो घरी गेला, आपल्या गावी गेला. त्यांची डाळिंबाची शेती होती, ती त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात वाढवली. आणि नंतर त्याला असं वाटायला लागलं की आता मी हेच करतो, मला आय टीमधनं जे काही मला उत्पन्न मिळतं आहे त्याच्यापेक्षा मला ह्याच्यात जास्त आनंद मिळतो, ह्याच्यातनं मला माझा व्यवसाय वाढवता येईल, तर मी हेच का नाही करू, म्हणून त्यांनी ते करायला सुरुवात केली. दुसरं एक अनुभव माझा असा आहे की एक जण म्हणाला की मला हे जे जमीन विक्रीचे खरेदीचे व्यवहार होतात, TDR विकत घेणं, हे सगळ्यात मला खूप इंटरेस्ट आहे. माझे सगळे मित्र त्यात आहेत, तर मला तो व्यवसाय करायचा म्हणून तो तिथनं त्याच्यात गेला. पण साधारण 10-15 वर्षांनी हा बदल काही लोकांचा दिसतो. पण तोपर्यंत शिकणं आणि त्यातनं आपली करिअर डेव्हलप करणं आणि आर्थिकदृष्ट्या आपल्याला एक स्थिरावलेलं लाईफ मिळावं, हे एक मनीषा असते ती पूर्ण करणं, ह्याच्यातच माणूस लागलेला असतो, असं माझा अनुभव आहे. खूपच महत्त्वाचा मुद्दा सांगितलात तुम्ही. इंटरेस्टिंग पण आहे तो. म्हणजे तुम्ही म्हणता जसं की 10-15 वर्षांनंतर म्हणजे साधारण 30-35मध्ये म्हणजे बाकी क्षेत्रांच्या तुलनेने आय टीमध्ये मला वाटतं मिड लाईफ क्रायसिसही थोडा अलीकडे येतो. कारण पॅकेजेस चांगली असतात, एक सेटलमेंट लवकर होते आयुष्यात कुठेतरी, ॲसेट्सही झालेले असतात. तर त्याच्यामुळे असा विचार लोक करताना आता वाढताना दिसत आहेत तुम्हाला, असे जे प्लॅन बी म्हणतो आपण, किंवा पॅशन परस्यू करायची आहे मला, मी आत्तापर्यंत जॉब केला, आता जरा पॅशन परस्यू करूया. बरोबर. ह्याच्यामध्ये एक मला असं वाटतं की ज्यावेळी तुम्हाला आय टीमध्ये म्हणजे सॅलरीज किंवा कॉम्पेन्सेशनचं प्रमाण थोडं जास्ती आहे, पण असंच आहे सगळ्यांच्या बाबतीत असं नाही. कारण आय टी इंडस्ट्री खूप विस्तारलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व्हिस इंडस्ट्रीज आहेत, त्याच्यामध्ये प्रॉडक्ट कंपनीज आहेत, त्यामध्ये MNCs आहेत. ह्याच्यामुळे काय होतं की कॉम्पेन्सेशनचं प्रमाण हे खूप व्हेरिड आहे. काही लोकांना आर्थिक स्थिरावण्याचा जो त्यांची एक्सपेक्टेशन असते लवकर पूर्ण होते, काही लोकांची वेळ लागतो. काही वेळा असं पण होतं की जसं तुम्हाला पैसे मिळायला लागतात तसं जसं तुम्ही मोठे खर्च पण करायला लागता. म्हणजे मोठी गाडीचं स्वप्न असतं प्रत्येकाचं, मोठ्या घराचं स्वप्न असतं, मुलं चांगल्या शाळेत जावीत अशी इच्छा असते. तर हे सगळं हळूहळू करण्यामुळे खर्चाचे स्रोत पण वाढायला लागतात. बरोबर. स्वतःकडनं अपेक्षा पण वाढायला लागतात की अजून काही वर्षांत माझा सॅलरी वाढेल, पण मग आत्ता थोडा खर्च केला तर काय हरकत आहे, अशी पण काही लोकांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे प्रत्येकाला पूर्णपणे तो आपला स्वावलंबी होईल 15 वर्षात असं होत नाही. काही लोकांच्या बाबतीत होतं, काही लोकांच्या बाबतीत होत नाही. त्यातला हा पहिला मुद्दा आहे. पण काही वेळा असं होतं की तो खूप स्वावलंबी झाला आहे असं पण नाही, पण त्याला असं वाटतं की हे क्षेत्रात मी प्रगती नाही करू शकणार पुढे. मला ना खरं माझी आवड आहे. एक माझ्या ऑफिसमध्ये एक मुलगी होती, ती म्हणाली की मला ना खरं आवड ही महिलांचे ड्रेसेस विकण्याची मला खूप आवड आहे, मला त्यात खूप रस पण आहे, मी खूप शनिवारावर मी तेच करते आणि मला ते खूप आवडते, तर मला तेच करू दे आता, म्हणून ती सोडून गेली. असे पण काही प्रसंग घडतात. म्हणजे त्या माणसाला नंतर असं वाटतं की घरच्या प्रेशर्समुळे, काही एक्सपेक्टेशन्समुळे आपण त्या क्षेत्रात आलो, आपल्याला आता ते नाही करायचं, आपल्याला दुसरं काहीतरी करायचं, दुसरं करतात लोक. दुसरं म्हणजे काय, फक्त आय टीमध्ये आता पगार खूप मिळतात असं नव्हे, वेगवेगळ्या क्षेत्रात मिळतात, आर्थिक क्षेत्रात मिळतात. तर अशा पण काही पॅरलल करिअर्स लोक बघतात आणि तिकडे जातात. शिरस थोडं सर, आता आपण कॉर्पोरेट क्षेत्राकडे आलो. तुम्ही कॉर्पोरेट आय टी कॉर्पोरेटमध्ये देतात, त्यात
रॅट रेस, कट थ्रोट कॉम्पिटिशन असे सगळे शब्दप्रयोग गेल्या काही वर्षात रूढ झालेले आहेत. तर म्हणजे सतत इतरांशी तुलना, स्पर्धा ही होणं एक कुठेतरी अनिवार्य असतं. तर या तुलनेकडे किंवा या स्पर्धेकडे नेमकं कसं बघायला पाहिजे त्या क्षेत्रात असताना? खरं म्हणजे तर तुलना लहानपणापासूनच होत असते ना आपली. म्हणजे वर्गात पहिला कोणाला, दुसरा कोणाला किंवा खेळात पहिला कोणाला, ही तुलना तर आपण लहानपणापासूनच करतो आहे. हे काही नवीन नाही. कॉर्पोरेट क्षेत्रात असं होतं की तुम्ही काहीतरी प्लॅन्स केले असतात की मला बाबा हा जॉब पुढचे 5 वर्ष टिकवायचा आहे किंवा मला पुढे जायचं आहे. तर अर्थातच तिथे पिरॅमिड टाईप सिस्टीम असते की पुढे पुढे जसं वर जायचं असेल तर कमी लोकांनाच तो वाव मिळतो, सगळ्यांनाच वाव मिळू शकत नाही. त्यामुळे ती थोडीशी कॉम्पिटिशन टफ असते. पण ह्याच्यामध्ये काय होतं की ह्याचा दुसरा एक महत्त्वाचा फायदा असा होतो की आपल्यालाच कळतं की आपण हे करू शकणार आहे का नाही, की आपण काय चांगलं करू शकतो ह्याच्यात. म्हणजे आता उदाहरणार्थ एखादा IT मधला युवक आहे, तर त्याला हे कळतं की मग मी टेस्टिंगमध्ये चांगलं काम करू शकतो का. कारण जनरली आपल्या IT बद्दल अशी कल्पना आहे लोकांची की होतं डेव्हलपमेंट, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट एवढं एकच फक्त क्षेत्र लोकांना माहिती असतं. त्याच्यामध्ये टेस्टिंग महत्त्वाचं क्षेत्र आहे. त्यामध्ये परफॉर्मन्स टेस्टिंग करतात, सिक्युरिटी टेस्टिंग करतात, आर्किटेक्चर करणारे पण 4-5 वेगळ्या प्रकारचे स्ट्रीम्स आहेत, डेटा मॅनेजमेंट आहे किंवा असे इतके प्रकारचे तुम्हाला करिअर्स त्यात मिळू शकतात की त्यात मी चांगलं काय करू शकतं हे आपल्याला समजतं. दुसरं मला असं वाटतं की IT क्षेत्राचं सर्वात मोठं योगदान हे 360 डिग्री फीडबॅक. आपल्याला आपल्या पियर्सकडनं, आपल्या ज्युनियर्सकडनं, आपल्या सिनियर्सकडनं आपल्याला फीडबॅक देण्याची एक फॉर्मल सिस्टीम अस्तित्वात आहे. त्याच्यामुळे आपल्यालाच कळतं की आपण आपल्या लोकांना काय आपल्याबद्दल चांगलं वाटतं आहे, आपण नक्की कुठे कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आहे, हे ताबडतोब आपल्याला दरवर्षी समजत जातं. त्याच्यातनं आपण शिकलो तर ॲक्च्युली त्या इंडिव्हिज्युअलचा, त्या व्यक्तीचा खूपच मोठा फायदा होतो. तर मला असं वाटतं की हा जर शिकण्याचा उपक्रम नीट ठेवला तर आपण दुसऱ्याशी कंपॅरिझन न करता आपण आपल्याशीच कंपॅरिझन करतो आणि त्यातलं स्पेशलायझेशन आपल्याला मिळायला लागतं आणि मग आपल्या स्वतःचं रेकग्निशन, आपलं स्वतःचं स्थान उभं करता येतं. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन नाही असं नाही, कॉम्पिटिशन कुठल्या क्षेत्रात नाही आहे, कॉम्पिटिशन सगळ्याच क्षेत्रात आहे. पण तरीसुद्धा ह्या क्षेत्रामुळे तुम्हाला इंडिव्हिज्युअल ॲबिलिटीज दाखवायला खूप चांगला वाव मिळतो. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की कॉम्पिटिशन असावी थोडी. कॉम्पिटिशन नसेल तर मनुष्य थोडासा मंद होईल. मंद असं नाही म्हणत मी, पण थोडासा त्याचं जे पॉलिश आहे ते कमी व्हायला लागेल. त्यापेक्षा थोडीशी कॉम्पिटिशन असलेली बरी. फार किलिंग कॉम्पिटिशन मात्र नसावी आणि तेवढी कॉम्पिटिशन आपण मनातच ठेवू नये आपल्या ॲबिलिटीज ओळखून. कारण प्रत्येकाचा पाथ खूप वेगळा असतो. काही जणं स्लोली पुढे जातात, ससा कासवाची गोष्ट आपल्याला माहिती आहे. काही जणं फास्ट पुढे जातात, काही जणं वेगळ्या क्षेत्रात भरही मारू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून कॉम्पिटिशन आहे, पण तरीसुद्धा मी यातनं पुढे जाईन हा कॉन्फिडन्स कधी सोडून नाही चालत. तुम्ही फीडबॅकचा उल्लेख केलात आणि हे IT तलं खरंच चांगली एक पद्धत आहे की फीडबॅक हे मिळत असतात. मग ते ॲप्रायझलचे असतील किंवा वेळोवेळी क्वार्टरली असतील. तर हे फीडबॅक अर्थातच काही वेळेला क्रिटिकल पण असू शकतात. तर त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघणं म्हणजे ती एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता आपल्यात आणणं हे म्हणायला सोपं आहे, पण तसं करणं बऱ्याचदा अनेकांना अवघड जातं. कारण त्याच्यावर सगळ्याच गोष्टी डिपेंड आहेत का कुठेतरी, म्हणजे पुढच्या ॲप्रायझलपासनं ते जॉब राहील का इथपर्यंत. तर त्याचंही बऱ्याच जणांना प्रेशर येतं का? तर काय तुम्हाला जाणवतं? म्हणजे काय माहिती आहे का की जनरली असं होतं की जेव्हा फीडबॅक हा कशासाठी उपयोगी आहे का तर ही ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे. सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट ही ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे. ही काही IT ही ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे. कुठलंही क्षेत्र घ्या त्यातलं. त्यात जर टीमवर्क नसेल तर आपल्याला इंडिव्हिज्युअली अप टू अ सर्टन एक्सटेंट कॉन्ट्रीब्यूट करता येईल, पण बियॉन्ड दॅट पॉईंट त्याच्या पुढे तुम्हाला एकमेकांवर अवलंबून राहूनच काहीतरी अचीव करता येतं. त्याच्यामुळे बाकीच्यांचा फीडबॅक तुमच्याबद्दल काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. इनिशियली पहिल्यांदा आपल्याला फीडबॅक जर कोणी वाईट दिला तर आपलं वाईट वाटतं. म्हणजे पहिले 1-2 दिवस खूप वाईट जातात की अरे काय माझ्याबद्दल लोक असं कसं म्हणतात, मला तर तोंडावर असं कोणी काही सांगत नाही. आणि जिथे जर गुप्त अशा पद्धतीने फीडबॅक आला की तो माझ्याबद्दल वाईट असतो आणि गुप्त असला की तुम्ही सेफ असता, तुम्ही दुसऱ्याबद्दल काही बोलू शकता. पण ह्याच्यामध्ये असं आहे की हा फीडबॅक कसा द्यायचा ह्याचं पण एक मोठ्या प्रमाणात ट्रेनिंग कोर्स ह्याला घ्यायला लागतो की फीडबॅक तुम्ही काय दुसऱ्याला दिला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी तुम्हाला चेंज व्हायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं, असाच फीडबॅक द्या. एखाद्या माणसाची
शारीरिक क्षमता, तिची उंची तुम्ही बदलू नाही शकत. पण तो कशा पद्धतीने त्यांनी त्याचं म्हणणं सांगितलं पाहिजे, त्यांनी कुठल्या गोष्टी तो छान करतो आणि त्याचा आम्हाला तिथे उपयोग होतो हे तुम्ही सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीने फीडबॅकचं ट्रेनिंग दिलं जातं. त्याच्यामुळे सगळ्याच लोकांना ट्रेनिंग असल्यामुळे तो फीडबॅक कसा वाचायचा ह्याचं पण ट्रेनिंग तुम्हाला मिळतं. म्हणजे एक्स्ट्रीम फीडबॅक असेल तर तो बाजूला ठेवा. त्याच्यातला कॉमन थ्रेड दिसत असेल तर तो उपयोगी आहे असं समजून पुढे जा. त्यामुळे काय होतं की तुम्हाला 1, 2, 3 थीम्स मिळतात फीडबॅकमधनं की बाबा ह्या गोष्टी तुम्हाला सुधारायच्या आहेत आणि ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याच्यामुळे ॲक्च्युली फीडबॅकचा तो उपयोग माझ्या दृष्टीने तर खूपच आहे. त्याच्याकडे तसं बघितलं तर थोडं वाईट वाटणं साहजिक आहे, चांगलं वाटणं पण साहजिक आहे. पण चांगलं वाटलं म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही खूप काही अचीव केलं असं नाही. तुम्ही मागच्या वर्षात हाचा तुमचा फीडबॅक होता, पुढच्या वर्षी लागणारी स्किल्स वेगळी असणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ इतके वर्ष तुम्ही समजा डेव्हलपर आहात आणि तुम्हाला आता त्याचं लीड करायचं आहे, तर लीडच्या ज्या क्वालिटीज आहेत ह्या डेव्हलपरच्या क्वालिटीपेक्षा खूप वेगळ्या आहेत. कारण ह्यावेळी तुम्हाला लोकांना काहीतरी सांगायचं असतं, त्यांना समजावून सांगायचं असतं, त्यांचा फीडबॅक घ्यायचा असतो, त्यांना कामं सोपवून द्यायची असतात, डेलिगेशन आहे त्याच्यात. हे जर नॉर्मल डेव्हलपर असेल तर तो फक्त काम करतो, तो खूप कम्फर्टेबल असतो त्यावेळी, आपलं आपलं काम करतो आणि घरी जातो. त्यामुळे लीडला असं वाटतं की अरे किती छान आहे यांचं लाईफ, की हा काम करतो आणि घरी जातो. जसं आपण 10वीत गेल्यानंतर 5वीतली परीक्षा सोपी वाटते तसा प्रकार आहे हा थोडा. मग लीडला लक्षात येतं की अरे ह्याच्यात माझ्या रोलमध्ये असा फायदा आहे की मी दुसऱ्याला काम देऊ शकतो, मला सगळी कामं स्वतः करायला लागत नाहीत, हा पण फायदा आहे. तर असे प्रत्येक जॉब रोलमध्ये काहीतरी फायदे तोटे आहेत. पण त्यात नक्की तुम्ही कसे फिट होता आणि ती स्किल्स कशी ॲक्वायर करता ह्याच्यासाठी फीडबॅकचा उपयोग आहे. एक इंटरेस्टिंग मला ऑब्झर्वेशन असं वाटतंय की पूर्वीच्या जॉब्समध्ये आता बँकांमध्ये वगैरे असा ऑप्शन असायचा की मला प्रमोशन घ्यायचं आहे का नाही. कारण प्रमोशन घेतलं की सॅलरी वाढणारे हे आहे, पण मग माझी ट्रान्सफरही होऊ शकते. मग त्यापेक्षा मी जर क्लर्क आहे किंवा स्केल 1चा ऑफिसर आहे तर मी तेच राहतो. तर असा काही ऑप्शन आय टीमध्ये असतो का तसं नाही आहे? मग एकदा तुम्हाला त्या ह्याच्यात असलं की तुम्हाला ती लॅडर वर जायला लागतं का, हा चॉईस आहे कुठेतरी? छान प्रश्न आहे हा ॲक्च्युली. कारण आपल्याकडे कॉम्पेन्सेशन हे तुम्ही किती वर जाता ह्याच्याशी लिंक केलेलं आहे. हा ह्याच्यातला खरा महत्त्वाचा की आस्पेक्ट आहे. पण आय टीमध्ये आता हळूहळू असं व्हायला लागलं आहे की तुम्ही एकच गोष्ट, तुमचा डेव्हलपर मला आयुष्यभर राहायचं आहे, मला हेच आवडतं आहे आणि मला काय माझी प्रगती म्हणजे आर्थिक प्रगती खूप जास्त होणार नाही पण होत राहील, तर मला हेच करायला आवडेल का ह्याचा प्रत्येकाने विचार करावा. आता अशा अपॉर्च्युनिटीज यायला लागल्यात. ओके. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच आय टी कंपन्यात असं व्हायला लागले की लोक करिअर ब्रेक घेतात. त्यांना काहीतरी आपल्याला बाळ होणार आहे म्हणून 1-2 वर्ष त्यांना मोकळीक पाहिजे असते काही महिलांना आणि मग त्यांना परत जॉईन व्हायचं असतं. ते त्यांच्यासाठीचे पण प्रोग्राम सुरू झालेले आहेत. आता हे तर पूर्वी काही नव्हतं. म्हणजे नॉर्मल ज्या पूर्वीच्या नोकऱ्या होत्या त्याच्यामध्ये अशा टाईपचे प्रोग्राम्स नव्हते कधी पूर्वी. पण आता हळूहळू हे यायला लागलं आहे. ह्याचा अर्थ ते खूप लार्ज स्केलमध्ये सगळे इम्प्लिमेंट झालं असं नाही, पण बऱ्यापैकी हे आता ह्याच्यात जाणीव व्हायला लागले की हा स्किलसेट जो आहे त्या माणसाचा एक्सपिरियन्स आहे तो का सोडायचा, असे थॉट प्रोसेस, असे विचार लोकांच्या मनात यायला लागलेत. आणि त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की जर एखादा मनुष्य म्हणाला की मला खरं ना मी खरं चांगला लीड नाही होऊ शकणार, मला डेव्हलपर राहायचं आहे आणि नंतर टेक्निकल काम करायचं आहे आणि नंतर मी आर्किटेक्ट होईन. कारण जनरली काय होतं की तुम्ही डेव्हलपर झाल्यानंतर किंवा टेस्टर झाल्यानंतर किंवा एक ज्युनियर रोल झाल्यानंतर तुमच्याकडे 2 स्ट्रीम्स अवेलेबल असतात. एक टेक्नॉलॉजी स्ट्रीम असते किंवा दुसरी मॅनेजमेंट स्ट्रीम असते. तर मी असं म्हणू शकतो की मी टेक्नॉलॉजी स्ट्रीममध्ये पण प्रगती करू शकतो आणि माझी प्रगती स्लो होईल पण मला ते मान्य आहे आणि मी करायला तयार आहे. ते काही जण म्हणतात की खरं ना माझ्यावर घराच्या जबाबदाऱ्या खूप आहेत आणि मला फुल्ली सगळं इकडचं इतकं स्ट्रेन्युअस जमणार नाही, मला लिडरशिप करता येणार नाही, मला लोकांशी नीट चांगलं खरं बोलता येत नाही, मी आपापला खूप चांगला प्रॉडक्टिव्ह आहे आणि मला तेच करायचं आहे. तर मी करू शकतो का? करू शकतो. आत्ताच्या घडीला लोक असं म्हणतात की तू स्किल्ड आहेस, तू चांगलं काम करतो आहेस, तर मला तुला सोडायचं नाही आहे. ही एक इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात अशी आहे की ज्याच्यामध्ये माणूस सोडणं हे खूप दुःखदायक असतं. म्हणजे माणसाने सोडणं ती इंडस्ट्री हे त्या कंपनीला आणि त्या माणसाला दोघांनाही खूप दुःखदायक होतं बऱ्याच वेळा. असं ऑब्झर्वेशन आहे. उदाहरणार्थ ॲट्रिशन हा एक महत्त्वाचा मुद्दा, एक पॅरामीटर म्हणून समजला जातो. कुठल्याही मॅनेजरला बाबा तुझ्या टीममध्ये ॲट्रिशन किती आहे ह्याच्यावरून तू चांगला आहेस का वाईट आहेस हे सगळं कळतं.
असं एक जनरल आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अनेक त्याला फॅक्टर्स असतात, अनेक कारणं असतात की त्याचा परफॉर्मन्स चांगला असेल किंवा लोकांचा परफॉर्मन्स चांगला असेल, अनेक फॅक्टर्स असतात. ते खूप कॉम्प्लिकेटेड टॉपिकमध्ये जायला लागेल. पण ॲट्रिशन हा महत्त्वाचा आय टी इंडस्ट्रीमधला, कारण तुम्ही जेवढी माणसं जवळ ठेवाल तेवढं तुम्ही आउटपुट चांगलं मिळेल तुमच्याकडनं. ॲट्रिशनवरनं सर एक सरसकट विधान केलं जातं की आय टीमुळेच हा ट्रेंड आला आहे की दर 2 वर्षांनी जॉब मला चेंज करायचा आहे, तरच मी ग्रो होईन किंवा मला तेवढं पॅकेज किंवा तेवढं हे मिळेल. यात कितपत आत्ताच्या घडीला तथ्य आहे? म्हणजे आता आपण 2026मध्ये बोलतो आहे, लोक अजूनही त्याच मेंटॅलिटीमध्ये आहेत, एस्पेशली तरुणाई, का आता ते थोडंसं 5 वर्ष 7 वर्ष एका कंपनीत राहायला प्राधान्य देत आहेत? ह्याला ना खूप इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ज्युनियर असताना तेव्हा तुम्ही म्हणता की आता 2 वर्ष मी हे केलं, आता मला दुसऱ्या कंपनीत जाऊन बघू काय तिकडे घडतं आहे. किंवा असं व्हायची शक्यता असते की त्याच कंपनीत त्याला दुसरा काहीतरी रोल मिळतो, त्याला काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन मिळते, मग तो म्हणतो मी कशाला सोडून, मला इथेच सगळं मिळते. असे 2 विचार प्रवाह असतात. काही लोक म्हणतात की मला हे मिळत नाही, मला खरं डेटा सायन्समध्ये जायचं होतं, मग पुढे ए आयला मला जाता येईल, मग मला ह्याच्यातनं मला इथं मिळणार नाही, तर मी जॉब बदलतो. त्याच्यामुळे ज्युनियर लेव्हलला ॲट्रिशनचे नंबर्स थोडे जास्ती असतात. हळूहळू काय व्हायला लागतं की लीड, मॅनेजर किंवा आर्किटेक्ट, सिनियर काही रोल्स मिळायला लागले की माणूस म्हणतो की इथे चांगलं आहे, मी कशाला सोडू, दुसरीकडे जाऊन माझा काही फार फायदा होणार नाही आहे, तुम्ही कशाला सोडून जाऊ. त्याच्यामुळे माणसं टिकून राहतात. त्यामुळे ॲट्रिशन नंबर्स हा एक जरी वर्ण नंबर दिसला तर तो खाली खूप वेगळ्या स्तरावर वेगळ्या लेव्हलला मोजायला लागतो. त्यामुळे ॲट्रिशनबद्दल माझं असं म्हणणं आहे की ॲट्रिशनला एक नंबर, एकच फक्त कॅरेक्टरिस्टिक जी मेजर करायला पाहिजे की ज्या मोजायला पाहिजे असं धरू नये. पण हा ट्रेंड असणं, दुसरं म्हणजे हा ट्रेंड असणं काय वाईट आहे का चांगलं आहे? खरं म्हणजे चांगलं आहे की काय हेल्दी आहे. म्हणजे ॲट्रिशन हेल्दी पण असू शकतं की बाबा तो मनुष्य आपल्याकडे मनापासून काम करतो आहे, तर तो मला हवा आहे, पण त्याचं मन एवढं नाही आहे ते काम करण्यात, तर तो दुसरीकडे गेला आणि दुसरीकडे प्रोडक्टिव्ह झाला तर जास्त हुरूपाने काम करेल, मी दुसरा कोणीतरी मनुष्य घेईन की तो चांगला काम करतो. असा पण थॉट प्रोसेस आहे, असा पण विचार येतो लोकांच्या. म्हणजे लोक अनहेल्दी ॲट्रिशन, हेल्दी ॲट्रिशन असे पण त्याच्यात फरक करतात. म्हणजे त्याच्यामध्ये किंवा काही वेळा असं होतं की म्हणजे मला हा मनुष्य सोडायला नको होता पण तो सोडतो आहे, मग मला ते असं वाटतं की इट वॉज काइंड ऑफ व्हॉलंटरी ॲट्रिशन की मला जावं लागलं त्याला. दुसरं इनव्हॉलंटरी ॲट्रिशन म्हणजे ह्याच्यात खूपच हा डिसिप्लिनरी इश्यूज आहेत. त्याच्यात येतच नाही वेळेवर किंवा काम करतो पण फक्त रात्रीच काम करतो, दिवसा तो कामच करायला येत नाही, ऑफिसमध्ये येत नाही, मीटिंग्ज अटेंड करत नाही, असे काही डिसिप्लिनरी इश्यूज येतात. मग त्या केसमध्ये त्या माणसाला फीडबॅक देऊन त्याला परफॉर्मन्स इम्प्रूव्हमेंट प्लॅनवर टाकून असं करून त्याला कधी जायला लागतं, कधी तो मनुष्य इम्प्रूव्ह होतो. असं ते ॲट्रिशनमधले प्रकार आहेत. म्हणजे हे फक्त एक तुम्हाला ओव्हरऑल आयडिया आहे म्हणून सांगितलं. लिडरशिप क्वालिटीजचा तुम्ही उल्लेख केलात की एका पॉईंटला ते पिरॅमिड स्ट्रक्चर आहे आणि वर जायचं असेल तर तुमच्यात त्या लिडरशिप क्वालिटीज असायला पाहिजेत. बऱ्याच लोकांना तो एक न्यूनगंड असतो की मी लीड नाही करू शकत कारण मी कधीच केलेलं नाही आहे, किंवा आपल्या शाळा कॉलेजांमध्ये पण असा कधीच विचार केला जात नाही की या क्वालिटीज अंगी बाळगण्यासाठी काय करायला पाहिजे वेगळं, किंवा टीम प्लेयर पण एखादा आहे का नाही आहे. अनेकांना एकटं काम करणं जमतं, पण जेव्हा सोबत मिळून काम करायचं तेव्हा इश्यूज येतात. म्हणजे काहींचे स्वभाव खूप इंट्रोवर्ट असतात, ते मिक्सच नाही होऊ शकत, ते शेअरच नाही करू शकत, असतं नॉलेज तरी पण. तर अशा वेळेला मग कसं हँडल केली पाहिजे ती सिच्युएशन, जर आपण त्या प्रोफेशनमध्ये असू तर? ॲक्च्युली ना आपण 2 भागात आपण डिव्हाइड करू, लिडरशिप क्वालिटीज आणि तुम्ही दुसरं म्हणालात की टीमवर्कमध्ये मला येतं आहे की नाही काम, हे 2 आपण वेगळ्या पद्धतीने हँडल करू. एक तर लिडरशिप क्वालिटीज हा फक्त तुम्ही सिनियर झाल्यामुळे तुमच्यात येतात असं नाही आहे. लिडरशिप क्वालिटीज ह्या सर्वात ज्युनियर माणसामध्ये पण असतात. कसं तर त्याला सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाता येतं आहे की नाही, तो मदत मागतोय आणि मदत करतोय की नाही, ही पण एक लिडरशिप क्वालिटी ॲक्च्युली. म्हणजे त्यांनी दुसऱ्याकडे आपण जेव्हा मदत मागतो तेव्हा आपल्याला एक प्रकारचा कॉन्फिडन्स असतो की मी ह्याला दुसऱ्या वेळी कधीतरी मदत करीन. जेव्हा मदत करतो तेव्हा मग तो म्हणतो की आत्ता मी मदत करतोय पण कधी मला मदत लागली तर कोणी मला मदत करेल का, हा एक प्रकारचा एक भाव तुमच्यात तयार होतो की मला कोणीतरी मदत करेल, मला गरज पडेल तेव्हा, की कोणाकडे मदत मागेन मी. म्हणजे थोडक्यात काय तुमच्या कम्फर्ट झोनमधून तुम्ही बाहेर जाताय. फक्त मलाच येतं आहे तेच मी करीन, हा एक प्रकारचा वेगळा आउटलुक झाला.
तर त्याच्यामुळे लीडरशिप क्वालिटीज आणि दुसरं ह्या लीडरशिप क्वालिटीज काय फक्त कामाच्या स्वरूपात दिसत नाही. अनेक इव्हेंट्स ऑर्गनाईज करायचे असतात. तुम्हाला समजा हॅकॅथॉन करायचं आहे, तुम्हाला एकत्र काहीतरी 1-2 दिवसामध्ये तुम्हाला एक काम दिलं आहे ते तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्यात सर्वात ज्युनियर मनुष्य पण असा असू शकतो त्या टीममध्ये की जो म्हणतो की आपण असं करूया, लोक त्याचं ऐकतात आणि एकत्र होऊन पुढे जातात. त्याच्यामुळे लीडरशिप क्वालिटीज ह्या सिनियरिटीमुळेच मिळतात असं नाही, तर त्या ज्युनियर माणसामध्ये पण अवेलेबल असतात. त्या दुसरं म्हणजे त्या कल्टिवेट पण करता येतात. एखाद्याकडे त्या लीडरशिप क्वालिटीज नसतील किंवा त्याला दुसऱ्यांबरोबर टीमवर्क त्याला करता येत नसेल आणि त्याची तशी इच्छा असेल, तर त्या लीडरशिप क्वालिटीज त्याला ॲक्वायर पण करता येतात. भले तो एकदम नॅचरल लीडर होणार नाही, पण तो त्याचं टीमवर्कची त्याची जी इंडेक्स आहे आपण म्हणू किंवा त्याची जी कॅपॅबिलिटी आहे ती तो वाढवू नक्की शकतो. एवढं मी नक्कीच सांगू शकतो. कारण हा जो प्रकार आहे ह्यात तुम्हाला हळूहळू रिअलाईज व्हायला लागतं की माझा दुसऱ्यावर डिपेंडन्स आहे आणि दुसऱ्याचा माझ्यावर डिपेंडन्स आहे. आपण एकत्र मिळूनच आपल्याला काहीतरी करायचं आहे. दुसरं ह्याचा एक महत्त्वाचा अजून एक ह्यातला आस्पेक्ट की त्या ऑर्गनायझेशनच्या पॉलिसीज कशा आहेत. म्हणजे ते इंडिव्हिज्युअलला इन्सेंटिवाईज करतात का टीमला इन्सेंटिवाईज करतात. जर तुम्ही असं म्हणालात की माझ्याकडे एक स्टार आहे, एक मनुष्य आहे, तो एवढा स्टार नाही आहे, पण तो खूप चांगलं काम करतो, कधी कधी जेव्हा गरज पडेल तेव्हा. म्हणजे असं होतं की रात्री एखादा मनुष्य येऊन काम करून जातो, तो दिवसभर तुम्ही काम करता तुम्हाला सुटत नाही, पण रात्री एखादा मनुष्य काम करून जातो, तो म्हणतो की सकाळी बघा सगळं ओके झालेलं असतं आणि ते खरंच ओके झालेलं असतं. आता ही जी क्वालिटी आहे ह्याला तुम्ही काय म्हणाल? ही क्वालिटी खूप रेअर आहे. मला असा मनुष्य माझ्या टीमवर पाहिजे असं एखादा मनुष्य म्हणेल. त्याच्यामुळे हा जो लीडर आहे ह्याच्यावर खूपच जबाबदारी असं वाटतं मला की माणसाला त्यातल्या आपल्या टीमच्या लोकांना कसं वापरायचं, त्यांना वापरायचं ह्याचा निगेटिव्हली अर्थ नका काढू. ह्याचा त्याच्या कलागुणांचा त्याच्या गुणांचा वाव आपल्या इथे कसा द्यायचा, त्याला इन्सेंटिवाईज कसं करायचं, त्याला चांगलं कसं म्हणायचं आणि त्याच्याकडनं ते काम काढून कसं घ्यायचं आणि त्याला पण असं वाटलं पाहिजे की आम्ही तुला कशी मदत करतो आहे, त्याला पण आपण कसं कळवायचं. असा आदानप्रदानाचा सगळा टॉपिक आहे. तर मला असं वाटतं की लीडरशिप क्वालिटीज ह्या जशा फक्त वरच्या माणसाकडे असाव्यात असं नाही, सगळ्यांच्याकडेच त्या असायला हव्यात थोड्या थोड्या प्रमाणात. त्याच्यावरचा पूर्ण डिपेंडन्स मात्र तुम्ही सिनियर झाल्यानंतरच तुम्हाला त्याच्यावरचा डिपेंडन्स वाढतो. कारण असं आहे की तुम्हाला अनेक लोकांबरोबर काम करायला लागतं, त्यांचे स्वभाव वेगळे असतात, त्याचे काही स्ट्रेंग्स वेगळ्या असतात, त्याला ज्या गोष्टी येतात, त्याला जो अनुभव आहे तो तुम्हालाच एखाद्या वेळा फक्त माहिती असेल, तेव्हा आपण त्याला आठवण करून देऊ शकतो की अरे तू त्यावेळी तसं केलं होतंस ना, आता हे कर ना एवढं माझ्यासाठी काम, असं करता येईल का. त्यामुळे त्या माणसाची तुम्हाला पूर्णपणे माहिती असायला लागते तुम्हाला चांगला लीडर बनायचं असेल तर. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या क्वालिटीजचा तुम्ही सिनियर होता तेव्हा खरोखरच खूपच जास्ती फायदा होतो तुम्हाला. म्हणजे तुम्ही काम चांगलं करून घेऊ शकता, तुम्ही लोकांना एकत्र घेऊन जाऊ शकता, त्यात लोकांचा पण फायदा होतो, तुमच्या टीमचाही फायदा होतो आणि तुमचाही फायदा होतो. निश्चितच. दुसरा प्रश्न होता आपला की टीम प्लेयर होणं हे अनेकांना अवघड जातं, तर त्याच्याकडे कसं बघितलं पाहिजे? मला असं वाटतं की ही तुम्ही कल्टिव्हेट करू शकणारी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला टीममध्ये एकत्र काम करता येत नाही हे असं दुसऱ्या कोणी सांगितलं आहे का, हे आधी पहिलं आपल्याला शोधायला लागेल. दुसरं का सांगितलं आहे तुम्हाला असं की तुम्हाला टीममध्ये काम करता येत नाही. म्हणजे तुम्हाला काही 1-2 लोकच आवडत नाहीत, त्यांच्याशी तुमचं जमत नाही का, सगळ्या टीमबरोबरच तुम्हाला आवडत नाही करायला, तुम्हाला एकट्यानेच फक्त कॉम्प्युटरच्या समोर तुम्हाला काम करायला आवडतं. त्या टाईपचे रोल्स पण आहेत आय टी इंडस्ट्रीमध्ये की इथे एखादा मनुष्य टीममध्ये काम नाही करू शकत आहे, पण त्याला एखादा टास्क बाजूला काढून देऊन त्याच्याकडनं ते काम करून घेता येतं. पण अर्थातच ह्याच्या लिमिटेशन्स आहेत. म्हणजे माणूस हा समाजात वावरणारा प्राणी आहे, त्याला पूर्णपणे आयसोलेट करून त्याच्याकडनं काम करून घ्यायचं ह्याला पण वेगळी स्किल्स लागतात. त्याच्यामुळे त्या टाईपचे लीडर्स तुम्हाला लागतात की जे फक्त तुम्हाला तेवढं काम करून घेतील तुमच्याकडनं. पण माझ्या मते टीमवर्कमध्ये काम करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती प्रत्येकाने मान्य करायला पाहिजे. ह्या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला त्याची खूप गरज आहे ॲक्च्युली. थोडंसं सर आता आपण कामाच्या प्रेशरविषयी जर बोलू शकलो, कारण वाढतं वर्क प्रेशर हा आय टीमधला कायमच चर्चेचा मुद्दा राहिलेला आहे. म्हणजे मी एक तुम्हाला जस्ट उदाहरण सांगतो. आमच्या सोसायटीतला माझा एक मित्र आहे, ते एकदा बोलता म्हटला माझी 10 वर्षच राहिली आहेत. तर मला असं वाटलं की 10 वर्षांनी त्याला जॉब सोडायचा आहे किंवा असं.
माझ्याच वयाचा आहे तो, साधारण नियर 40s वगैरे. तो म्हटला नाही माझं आयुष्यात 10 वर्ष राहिलं असं मला वाटतं, कारण माझ्या आजूबाजूला इतक्या लोकांना स्ट्रोक्स येत आहेत, कोणालाच BP शूट होतो आहे, त्यालाही नुकतंच BP सुरू झालं आहे. तर मग खरंच एवढं एवढं प्रेशर आहे का खरंच आय टीमध्ये, असतं का? म्हणजे इंडस्ट्री टू इंडस्ट्री व्हेरी होत असेल, पण मग ते वर्क लाईफ बॅलन्स हे जे काही म्हणतो आपण, हे फक्त बजवर्ड्स आहेत का? ते खरंच मेंटेन करता येतं त्या जॉबमध्ये आणि सिनियर पोझिशनला असल्यावरही? कारण तुम्ही त्या सिनियर पोझिशनलाही तुम्ही इतके वर्ष होतात. मला असं वाटतं की आपण आवडीचं काम करत असू तर ते काम वाटत नाही आपल्याला. जेव्हा आपण पण कामातले असे आस्पेक्ट्स असतात की तुम्हाला आवडतातच असं नाही. काही तुम्हाला आवडत नाहीत, काही तुम्हाला आवडतात, असं ते मिक्स आहे सगळा. ह्याच्यामध्ये प्रेशर्सचा तुम्ही जो उल्लेख केला आत्ता, त्याच्यामध्ये समजा एका वर्षातले आपण एक 200 दिवस प्रॉडक्टिव्ह आहेत असं धरू आपण. म्हणजे 52 आठवडे असतात, त्यातले 2 आठवडे नाही पण उरलेले आपण 50 आठवडे, त्यातले 200 दिवस आपले कामाचे आहेत असं आपण एक ॲव्हरेज धरलं. तर त्यातले किती दिवस असे येतात की जेव्हा खरोखरच तुम्हाला खूप काम असतं? याचा एक थोडा त्या माणसाने स्वतः बघावं की आपल्याला खरंच ह्या 200 दिवसातले समजा 125 दिवस किंवा 150 दिवस खूप ताणाचे जात आहेत. ह्याचा अर्थ आपण जॉब दुसरा बघायला पाहिजे की हा रोल माझ्यासाठी नाही आहे ॲक्च्युली. हा खरंच मी करू शकणार आहे का? कारण काय होतं की आपण हे इन्क्रिमेंटली वाढवत जातो. म्हणजे आता मला इतकं जमतं आहे व 8 तास बसून मला काम होतं आहे सहज, 9 तास बसलं तर माझं काम पटकन होईल, 10 तास बसलं तर, असं करत करत ते थोडं थोडं वाढत जातं, हळूहळू वाढत जातं हे. आणि नंतर आपण खूप थकून जातो. माणूस थकून जातो विचार करून. दुसरं म्हणजे सतत विचार करण्याचं क्षेत्र आहे. सतत मेंदूला तुमच्या ताण येतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला असे मार्ग शोधायला लागतात की जिथे माझ्या मेंदूला ताण कमी होईल. काही मार्ग आहेत का ते करायला? म्हणजे उदाहरणार्थ लहान मुलांशी खेळणं हा साधा मार्ग आहे, तो तुम्ही करू शकता का? बाहेर जाऊन मित्रांबरोबर मिसळणं, काही ग्राउंडवर जाऊन खेळणं, सूर्यप्रकाशात जाऊन टेकडीवर जाणं, असे अनेक रिलीफ्स अवेलेबल आहेत. सायकल चालवणं, पोहणं, असे अनेक रिलीफ्स. ह्यातलं आपण काही करतो आहे का ह्याचा विचार करावा लागेल त्या इंडिव्हिज्युअलला. कारण ताण हा खूप इंडिव्हिज्युअल आहे. ताण हा जेनरिक नाही म्हणू शकत की सगळ्या IT इंडस्ट्रीमध्ये सगळे लोक ताणाखाली आहेत असं काही कधीच नसतं. सिझनॅलिटी असते. म्हणजे समजा आपण क्वार्टरली टार्गेट्स आहेत, तर क्वार्टरली टार्गेट्समध्ये सर्वात शेवटच्या 2 वीक्समध्ये तुमच्या खूप ताणाचे जात आहेत, मान्य आहे. तेवढा ताण आपण घेऊ शकतो, परत रिलीफ करू शकतो. दुसरं म्हणजे ऑर्गनायझेशनमध्ये वेगवेगळे रिलीफ मेकॅनिझम्स पण असतात. म्हणजे बाबा फन इव्हेंट्स असतात, तिथे तुम्ही भाग घेताय का? का तुम्ही असं म्हणता की नाही मी त्यात नाही पडत, मला फन इव्हेंट्समध्ये मी जात नाही. किंवा स्पोर्ट्स इव्हेंट्स असतात, तिथे तुम्ही जाताय का? तर अशा ह्याच्यात तुम्हाला सोशल CSRसाठी सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेऊ शकता. ह्यातले बाकीचे तुमचे काय इंटरेस्ट आहेत, बाकी कशात तुम्हाला जावं असं वाटतं, हे तुम्ही जर ठरवलं तर तुमचं थोडं लाईफ थोडं फुलफिलिंग होईल. म्हणजे अगदीच फक्त काम करताय असं होणार नाही. आणि एवढं करून जर तुम्हाला असं वाटलं की हे काम आहे ना, हे मला खरं जमतच नाही आहे, आता हे माझ्या ॲबिलिटीजच्या मी जे काही करू शकतो माझ्या कौशल्याच्या बाहेर आहे, हे मी नाही करू शकणार, तर त्यावेळी तो जॉब सोडून 1-2 वर्ष काही न करणं हा पण एक चांगला पर्याय असू शकतो. पण ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात तुमची मात्र आधी 5 ते 6 वर्ष आधी व्हायला पाहिजे. म्हणजे आपण खर्चाचं नियोजन कसं केलं आहे आपल्या. हो, आपण महागडी गाडी घेतली असेल, त्याचे हप्ते भरण्यातच आपला वेळ जातो आहे का? किंवा आपलं महागडं घर घेतलं आहे की जिथे मला आता हप्ते भरल्याशिवाय मला पर्याय नाही म्हणून त्याचा दास झालो आहे का? काय झालं आहे नक्की की ज्याने मी खूप जास्त टेन्शन घेतो आहे? मग मी एवढी महागडी गाडी घेण्याच्याऐवजी मी साधी सोपी कामापुरतं माझं काम होईल अशी गाडी सेकंड हँड घेऊ शकतो का? असे सगळे वेगवेगळे विचार करायला हवेत. हा फक्त वर्क रिलेटेड स्ट्रेस नसतो. ह्याच्यामध्ये तुम्ही जसं मगाशी म्हणालात की कंपॅरिझन होते किंवा त्यांनी मोठी गाडी घेतली तर मग माझ्याकडे ती गाडी नाही आहे, तर मला घ्यायला पाहिजे. तर अशा टाईपचे काही आपण काही दुसऱ्याशी आपण जो म्हणतो की प्रत्येक मनुष्य हा वेगळा आहे, तर मग प्रत्येकाचे सोल्युशन्स पण वेगळे असायला हवेत.
काही लोकांना शांतपणे निसर्गात जाऊन आपल्याला स्ट्रेस रिलीव्ह करावासा वाटत असेल. असे आहेत एक्झाम्पल्स. पण अशी पण एक्झाम्पल्स आहेत की जी आपल्याला असं वाटतं का की मनुष्य सिनियर झाल्यामुळे त्याला स्ट्रेस येणार नाही, असं काही नाही आहे. मी असे अनेक लोक बघितलेले आहेत की जे सुट्टीवर जातात. एक माझ्या माहितीचा एक एक्झिक्युटिव्ह होता, खूप टॉप लेवल सिनियर लेवल एक्झिक्युटिव्ह होता. तो इटलीला सुट्टीला म्हणून गेला आणि तिकडनं त्यांनी कुठेतरी एका माउंटनवर गेला होता. तिथे छानपैकी रिझॉर्ट होतं आणि तिकडनं तो इकडच्या लोकांना फोन करून विचारत होता की ह्याचं काय झालं. तो म्हणजे आपलं स्टेटस बरोबर आहे ना. तर ह्या केसमध्ये त्याला पण असं ठरवायला पाहिजे की आपल्याला कुठेतरी लाईन ड्रॉ करायला पाहिजे की हे नाही, आता हे आपण इथं आलो आहे ना, मग हे शांतपणे आपल्याला एन्जॉय करूयात. तर ही थोडी डिसिप्लिन आपल्यालाच लावून घेतली आपण, तर असे प्रसंग कमी होतात. पण मी पूर्णपणे हे होणार नाही असं नाही म्हणू शकत. हे कधी कधी होतं, पण ते मॅनेजेबल जर अवस्थेत असेल, आनंदाने होत असेल, तर तुम्ही तो काम करा. नाही तर तुम्ही काहीतरी दुसरं शोधा की दुसरी लाईफस्टाईल चूज करा. अनेक लोकांचं असं असतं की बाबा मला ना हे मला सहन होत नाही आहे. तर मी आता यूट्यूबवर अनेक लोकांचे व्हिडिओज बघतो. बंगलोरला खूप बिझी लाईफ होतं. तो म्हणाला नको मला हे. त्याने एका छोट्या आपल्या गावामध्ये घर घेतलं, शेती घेतली आणि तिकडनं तो काम करतो, शेतीचं काम करतो. तो म्हणाला मी आनंदी आहे आता, मला ते लाईफ आवडत नव्हतं पण मला ते नंतर लक्षात आलं. पण असे उपाय आहेतच ना, म्हणजे नाही आहेत असं मला वाटत नाही. म्हणजे आपणच आपल्याला काहीतरी एक मर्यादा घालून घेतल्यात का ह्याचा विचार करायला पाहिजे. बरोबर. मला वाटतं की आपल्याकडे कुठेतरी सर खूप जास्ती काम करणं, सतत बिझी असणं हे पण खूप जास्ती ग्लोरिफाय केलेलं आहे की एखादा मनुष्य सतत कामाखाली आहे म्हणजे तो खूप काहीतरी अचीव करतोय. आहे म्हणजे हे असं आहे, ही गोष्ट बरोबर आहे. बरेच लोक म्हणतात की तो उशिरापर्यंत थांबतो, म्हणजे तो खूपच तो काम करत असणार वगैरे. असं नाही. आता माझ्या माहितीत एक मुलगी लीड होती, ती दररोज 5:30ला यायची. ती म्हणे माझी मुलं 6:30ला घरी येतात, तर तेव्हा मी घरात मला हवे, ही तिची कंडिशन होती. म्हणजे मला बाकीचं काही प्रॉब्लेम नाही, मी 7:30ला परत काम करेन, 7:30 ते 8:30, पण ही माझी कंडिशन आहे. तर अशा टाईपच्या प्रत्येकाच्या काहीतरी कंडिशन्स असतात, त्या प्रत्येकाने ओळखून त्याप्रमाणे आपला जो दिनक्रम आहे तो आखला पाहिजे. तो ह्या IT इंडस्ट्रीमध्ये ते मात्र पॉसिबल आहे. तुम्ही उशिरा येऊ शकता कामाला, उशिरापर्यंत बसू शकता, पण हा जो वर्क कंटेंट आहे तो कसा मॅनेज करायचा, किती आपण काम घेऊ शकतो, हे प्रत्येकाने आपापलं ठरवावं. थोडी एखाद 2 वर्ष स्टेप बॅक करावं की मला ह्याच्यात इतक्या वेगाने मला नाही जमत आहे, मी थोड्या कमी वेगाने जाईन. असे पण लोक मला माहिती आहेत. ते आनंदी असतात, खूप आनंदी दिसतात मला ते. मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटतो तेव्हा तर मला एवढं करायचं होतं ते मी आखून घेतलं आणि मी आनंदात आहे, मला प्रॉब्लेम नाही आहे काही. तर हा थोडा सेल्फ ॲसेसमेंटचा भाग आहे असं वाटतं मला. अर्थातच काही गोष्टी आपल्याला टाळता येत नाहीत, म्हणजे स्ट्रेस हा टाळता येत नाही. तुम्ही म्हणताय तसं लेट वर्क करणं, त्याची कंपॅरिझन होणं, हा ऑर्गनायझेशनच्या आणि तुमच्या मॅनेजरच्या आउटलुकचा पण भाग आहे की त्याला तुम्हाला सांगायला लागेल की मी जेव्हा उशिरा बसत नाही किंवा बसते तेव्हा मला हे कामं असतात म्हणून मी बसतो, उशिरा येतो म्हणून मी बसतो. हे सगळं आपल्याला खुलेपणाने बोलता आलं पाहिजे ऑर्गनायझेशनमध्ये, तर मग तिथे एक निरोगी वातावरण तयार होईल. निश्चितच. तुम्ही म्हणते त्यावरनं जाणवते की आपल्या स्वतःच्या प्रायोरिटीज काय आहेत हे आधी ओळखलं पाहिजे आणि त्या प्रायोरिटीजला महत्त्व देऊन त्यानुसार तुम्ही लाईफस्टाईल चॉईसेस पण आणि वर्क रिलेटेड चॉईसेस पण करायला पाहिजेत. नक्कीच, नक्कीच, अगदी नक्कीच. कारण मला स्वतःला असं वाटतं की तुमच्या ज्या आशा आकांक्षा तुमच्याकडनं आहेत, ह्या काही ह्या तुमच्या इंडिव्हिज्युअल आहेत, तुम्ही स्वतः त्या सेट केलेल्या आहेत. तुम्हाला नाही दुसरा येऊन कोणी म्हणत आहे की तू माझ्यासारखी गाडी घे, उत्तम गाडी घे किंवा हे कर, असं कोणीच तुम्हाला म्हणत नाही आहे. तुम्ही स्वतः ठरवलं आहे की त्यांनी गाडी घेतली म्हणून मी गाडी घेतली. एवढं फक्त होऊ नये. आपण अर्थातच गाडी घेण्यात काही चुकीचं काही नाही, आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवणं ही चांगलीच गोष्ट आहे. फक्त त्याचा परिणाम आपल्या स्ट्रेसवर होऊ नये एवढंच फक्त. आत्तापर्यंतचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आहे आम्हाला नक्की सांगा. तसंच तुमच्या ओळखीत, तुमच्या घरात, मित्रपरिवारात जर कोणी IT मध्ये असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तो खूप ताणात आहे, स्ट्रेसमध्ये आहे, तर त्याला या एपिसोडची लिंक नक्की पाठवा. प्रमोद सरांसाठी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा, आम्ही ते तुमच्या वतीनं सरांना विचारू. सर आपण पुढे जाऊया. याच्यावरनं आत्तापर्यंतच्या डिस्कशनवरनं हे पण एक जाणवते की आपल्या मर्यादा काय आहेत आणि आपल्या क्षमता काय आहेत हे जर एकदा ओळखता आलं तर मग या सगळ्या गोष्टी सॉर्ट करणंही जरा सोपं पडतं.
ॲक्च्युली तुम्हाला स्वतःला खूप बरं वाटायला लागतं तुमच्याबद्दल. हा सर्वात मोठा त्यातला फायदा आहे की मी हे करतो आहे म्हणजे मी आनंदी आहे, कारण मला हे माहिती आहे आणि मला आता ॲट पीस वाटते विथ मायसेल्फ. हे हाय जी काय म्हणतो आपण रिअलायझेशन आहे ना, ह्याला काही तोडच नाही. म्हणजे ह्यानी खूप शांतता मिळते तुम्हाला आणि मला असं वाटतं ती शांतता फार आवश्यक आहे. मग ती काही तुम्हाला दुसरं कोणी येऊन काही डिस्टर्ब वगैरे काही करू शकत नाही. म्हणजे तुम्ही व्हाईस प्रेसिडेंट म्हणून गेली अनेक वर्ष तुम्ही काम केलं, तर म्हणजे तुमचं ते ॲस्पिरेशन कधी होतं किंवा आता तुम्हाला म्हणून ते फुलफिलिंग वाटते, कारण ऑलमोस्ट जी काही टॉप पोझिशन आहे त्याच्यावर तुम्ही सर्व केलेलं आहे. मग कसं बघता तुम्ही याकडे? ॲक्च्युली ना टॉप पोझिशन वगैरे ना हे सगळं म्हणजे हे आपण मानण्याच्या गोष्टी आहेत ह्या. म्हणजे उदाहरणार्थ मला असं वाटायचं की लोकांनी आपापल्या गाड्या घेऊन रस्त्यावर गर्दी करू नये. आता पुण्यात ट्रॅफिक सिच्युएशन प्रत्येकजण बघत आहे किती अवघड आहे. तर मी मेट्रो आणि बसने जायला सुरुवात केली बरं. की आपण जर केलं नाही ते तर दुसरं कोणीच करणार नाही. मला कसं सांगता येईल लोकांना की तू बाबा बसने तुझ्याजवळ मेट्रो आहे, तू काय येत नाही मेट्रोने, असं म्हणताच येत नाही. तर मी जर म्हटलं की हां आज गाडीला आज ना ट्रॅफिक सिच्युएशन फार वाईट होती, मी सगळे आलो तर मला पाऊण तास लागला, असं जर त्यात एक प्रकारची आत्मप्रौढी असते की मला ना पाऊण तास लागला, दुसरा म्हणतो मला 1.5 तास लागला. मग त्याची पण रेस लागते ॲक्च्युली की पण ह्याच्यापेक्षा आपण जर असं केलं की आपण आपली राहणी सगळ्या माणसांना आवडेल अशी साधी ठेवली ना, तर आपल्याला अनेक दारं ओपन होतात. लोक बोलायला लागतात खुलेपणाने. हा सर्वात मोठा मला फायदा झाला, कारण एवढ्या लोकांशी जर आपल्याला त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची असेल तर तो मनुष्य कसा आहे. म्हणजे फोन केल्यानंतर एखाद्या माणसाला अरे मागच्या वेळी आपण हे बोलत होतो, आता मला हे बोलायचं आहे, असं जर आपण ती सुरुवात केली ना, तर ते कॉन्व्हर्सेशन ते संभाषण इतकं नॅचरल होतं की आपल्याला असं काही सांगायला लागत नाही की बॉस आहे म्हणून तुला सांगतो आहे. हो हो हो. ह्याच्यासाठी तुम्ही खूप सिनियर व्हायला पाहिजे असं पण नाही. तुम्ही कुठल्याही लेवलला असाल आणि तुमचे लोकांबरोबर चांगले संबंध असतील तर तुम्हाला हे पॉसिबल आहे. ह्याचा तुम्ही सिनियर असण्याची, तुम्ही लीडर असण्याची, तुम्ही व्ही पी असण्याची काहीही संबंध नाही. आणि अशी माणसंच फक्त खूप मोठं काही अचीव करू शकतात की जी लोकांकडनं कामं करू शकतात आणि लोकांना मदत करू शकतात. असं माझ्या बघण्यात आहे की मोठी कामं तुम्हाला करायची असतील तर लोकांशिवाय तुम्हाला करता येत नाहीत, आणि लोकांशिवाय तुम्हाला जर करता येत नसतील तर तुम्हाला लोकांच्या स्ट्रेंथ्स काय आहेत आणि त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना ॲप्रिशिएट करता की नाही हे त्यांना माहिती आहे की नाही. मग मी तुम्हाला असं म्हटलं, मी 2-3 पद्धतीने मी तुम्हाला ॲप्रिशिएट करू शकेन. उदाहरण फक्त म्हणून देतो, जास्ती ह्याचा सिरियसली आपण आत्ता डिस्कशन करत नाही आहे. पण तुम्ही शर्ट आज छान घातला आहे, हे एक ॲप्रिसिएशनची लेव्हल आहे की तुम्ही छान बोलता, तुमची मुलाखत घेण्याची स्किल्स खूप चांगली आहेत, तुम्ही हे इनिशिएटिव्ह घेत आहे खूप चांगला आहे, तुम्ही एक चांगले उद्योजक आहात. हे जेव्हा मी दुसऱ्याला सांगतो, ह्या सगळ्या वेगवेगळ्या लेव्हलच्या ॲप्रिसिएशनच्या लेव्हल्स आहेत. तर तुम्ही त्या माणसाला किती चांगलं ओळखता ह्यानुसार तुम्ही किती चांगलं त्या माणसाचं ॲप्रिसिएशन करू शकता. ह्याच्यावरनं त्या दुसऱ्या माणसाला समजतं की हा मनुष्य मला खरा ओळखतो. तेव्हा तुमचा लीडर म्हणून ॲक्च्युली प्रेझेन्स लोकांना कळायला लागतो. तुम्ही व्ही पी आहात का तुम्ही जनरल मॅनेजर आहात, ही फक्त एक टायटल आहे. त्याचा काहीच उपयोग नाही एका पर्टिक्युलर पॉईंटनंतर. तुम्हाला ती एक करायची एक ॲबिलिटी तुम्हाला प्रदान केलेली आहे, पण त्याचा उपयोग एखादा मनुष्य म्हणेल की मला हे अडवूनच धरायचं आहे, मला हे करू द्यायचं नाही दुसऱ्याला, असा पण उपयोग होऊ शकतो त्याचाच अधिकारांचा. नक्की अधिकारांचा उपयोग कशासाठी करायचा हे त्या माणसावर अवलंबून आहे. मला असं वाटतं की लोकांशी कनेक्ट राहून चांगलं काम करता यावं, त्यासाठी चांगली टायटल्स लोकांना द्यावीत, चांगल्या पोझिशन्स अशा लोकांना मिळाव्यात की जे चांगलं काम लोकांकडनं मोठं काम करून घेऊ शकतील. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर तुम्ही याला हाईप करू शकता. तुम्ही हाईप केल्यामुळे तुमच्या माध्यमातून यूट्यूबचं अल्गोरिदम हा भाग आणखी काही हजार लोकांपर्यंत पोहोचवतं. हाईप हा जो ऑप्शन आहे हा जरा दिसत नाही लगेच, खाली कमेंट्स जिथं सेक्शन आहे तिकडे तुम्ही उजवीकडे डावीकडे बघितलं तर तो दिसेल. तर हाईपही नक्की करा. आपण पुढे जाऊया सर. सर, एक उत्सुकता म्हणून प्रश्न आहे की तुम्ही सलग 4 दशकं 40 वर्ष आय टी क्षेत्रात आहात आणि खूप वेगवेगळ्या पोझिशन्सवर तुम्ही काम केलं. तर या पूर्ण काळात तुम्हाला मानसिक शांतता मिळाली का?
किंवा ती टिकवण्यासाठी तुम्ही वेगळे काय प्रयत्न केलेत, ज्याचा तुम्ही जनरलीच एक उल्लेख केलात, पण तुम्ही स्वतः काय काय गोष्टी ॲडॉप्ट केल्यात आवर्जून? ॲक्च्युली ज्याला इंग्लिशमध्ये लोडेड क्वेश्चन म्हणतात तसा हा प्रश्न आहे की तुम्हाला मानसिक शांतता मिळाली का, ह्या प्रश्नाचं उत्तर कोणीच हो मला मानसिक शांतता मिळाली असं देऊ शकणार नाही. पण मला असं वाटतं की फेजेस असतात. मानसिक शांतता वेगवेगळ्या लेव्हलची असू शकते. काही ती शारीरिक कारणांमुळे होते, काही कौटुंबिक कारणांमुळे होते, काही वेळा कामाच्या स्वरूपामुळे होते, काही वेळा आपली माणसांबरोबर असलेले रिलेशनशिप्स खराब होतात म्हणून होते, काही वेळा आपल्याला येत नाही आहे, आपण प्रयत्न करतो पण काहीच मला मिळत नाही आहे, का असं होतं आहे, त्याच्यामुळे आपलं यश का मिळत नाही, ह्याच्यामुळे मानसिक शांतता ढळते. ह्याच्यामध्ये असं होतं की म्हणजे मी स्वतः विनोबा भावेंचं गीता प्रवचने किंवा त्यांचं बरंचसं वाङ्मय वाचनाकडे कल होता. थोडं वाचायचो आणि त्यातनं बऱ्याच गोष्टी समजायच्या पण नाहीत, पण वाचत राहायचो. तर तो एक मार्ग होता की ज्यांनी काही शोधायचा प्रयत्न की एका मोठ्या माणसाला काय वाटतं आहे ह्याच्या बाबतीत, त्यांनी कसं हँडल केलं किंवा स्वरूप काय आहे, हे असंच आहे का जीवनाचं स्वरूप, ते समजावून घेण्यासाठी वाचायचो. दुसरं मला अनेक मित्रांनी सांगितलं की अरे तू काहीतरी आवड हे कर, म्हणजे काहीतरी कला, पेटी, व्हायोलिन शिकायचा प्रयत्न कर. तर त्याच्यावर थोडा कधी तो पण करून बघितलं. काही वेळा असं वाटायचं की आपणही मानसिक शांतता शोधायचा प्रयत्न करतो आहे, तर लोकांनी काय केलं आहे. तर एक गंमत म्हणून तुम्हाला एक इन्सिडेंट सांगतो की पॉवर बिल्डर म्हणून एक पूर्वी एक पॅकेज यायचं आणि ते जेव्हा इंट्रोड्यूस झालं पहिल्यांदा तेव्हा त्यांनी एक त्यांचा डेमो प्रोग्रॅम दाखवला होता. तर त्याच्यामध्ये एक बटन होतं, आणखीन माऊस हलवायचा आणि ते बटन पुढे जायचं आणि तुम्ही काही केलं तरी ते बटन क्लिक नाही करू शकायचं तुम्ही. असा त्यांनी गेम डेव्हलप केला होता आणि त्या बटनवर लिहिलं होतं मिनिंग ऑफ लाईफ. म्हणजे तुम्ही किती पण प्रयत्न केला तरी तुम्ही कायम शोधातच असता, तुम्ही कायम ते परस्यू करता. ते अचीव करणं त्यापेक्षा ते परस्यू करणं हाच खरा प्रोसेस आहे. मग मला तरी असं वाटतं की हा परस्यू करत राहणं, त्याचा शोध घेत राहणं हाच खरा त्याच्यातला एक म्हणजे मला सापडलेला अर्थ आहे की ते शोधत राहणं, अनेक लोकांशी बोलत राहणं, त्यांच्या आयडियाज समजून घेत राहणं. पण खरं ना, मला जेव्हा खरोखरच मला मोठा रिलीफ केव्हा मिळाला असेल तर मी लोकांबरोबर जेव्हा संवाद करायला लागलो आणि त्यांचं ॲप्रिसिएशन करायला लागलो तेव्हा. हे क्षेत्र असं आहे ना की खूप ॲनालिटिकल, खूप निगेटिव्हिटीकडे झुकणार आहे. तुम्हाला जर ॲनालिसिस म्हणजे काय, तोडणे, एक भाग 2 भागात तोडणे, चांगलं काय ठेवणे, वाईट काय ते दुरुस्त करणे, हे असं करत राहायला लागतं तुम्हाला, कारण करिअरच तुमची कम्प्लिटली त्याच्याशी निगडीत असते. त्याच्यामुळे ह्याच्यात येणारे लोक पण खूप ॲनालिटिकल असतात. तुमचा संबंध ॲनालिटिकल लोकांशी जास्त येतो. कन्स्ट्रक्टिव्ह, क्रिएटिव्ह, इनोव्हेटिव्ह हे जे ट्रेट्स आहेत तिथे दिसतात, पण तुम्ही स्वतःचं ॲनालिटिकल असाल तर तुम्ही जग पण ॲनालिटिकलच आहे अशा दृष्टीने त्याकडे बघता. म्हणजे थोडक्यात चुका शोधणे. आता चुका शोधणे असं जेव्हा आपण बघायला लागतो तेव्हा आपण निगेटिव्हिटीचा विचार करतो जास्ती, कारण तो तुमच्या व्यवसायाचा भाग असतो. ते तुम्हाला 8 तास ते चुका शोधायच्या किंवा तुम्हाला लिडरशिप करायची, म्हणजे दुसऱ्या चुका शोधून त्या दुरुस्त करायच्या, असं जर आपण त्याचं स्वरूप मानलं तर तुम्हाला कायम निगेटिव्हकडे बघायला लागतं. नंतर मला असं हळूहळू वाटायला लागलं की ह्याच्यामुळे ना फार आपण निगेटिव्ह होत चाललो आहे. आपल्याला काही चांगलं दिसतच नाही. काही प्रत्येक गोष्ट कुठलीही चांगली बघितली की अरे ह्याच्यात हेच वाईट आहे असं वाटायला लागतं. IT मध्ये लोकांचा व्ह्यू पॉईंट डेव्हलप झालेला असतो की त्यांना चुका शोधणे, दुरुस्त करणे, चुका शोधणे, दुरुस्त करणे, हाच एक प्रकारची सायकलमध्ये ते कायम असतात. त्याच्यामुळे निगेटिव्हिटी डेव्हलप होते खूप मोठ्या प्रमाणात. ती निगेटिव्हिटी काढण्यासाठी काय करायचं, तर हळूहळू असं खूप वाचून लोकांशी बोलून लक्षात आलं की ॲप्रिसिएशन करणं, कृतज्ञता दुसऱ्याची मानणं, ह्यानी ही निगेटिव्हिटी कमी होते. आणि खरंच तसं होतं. म्हणजे असं होतं की अरे ह्याच्याकडे ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, तर मी त्याला माझ्या टीमवर कशासाठी घेतलं आहे, तर ह्या गोष्टी करण्यासाठी घेतलं आहे, त्यात ही गोष्ट नाही आहे असं मी सारखं का म्हणतो आहे, मला स्वतःला सांगतो. मी म्हणजे 36 गुणी पुरुषोत्तम असा असणं शक्य नाही आहे, तो एकच होता फक्त.
तर असे जर माझ्याकडे बाकीचे गुण त्याच्यात आहेत ना, मग त्याच्याकडनं हे काम करून घेऊ. त्याच्याकडे हे नाही आहे, मग त्याला हे नको काम सांगायला. तो उशिराच येणार आहे, तो तसाच मनुष्य आहे, पण तो आला की काम करेल. तर म्हणून तो उशीर आला म्हणून त्याला न रागवता, जो मनुष्य लवकर येतो त्याच्याकडनं नेहमीचे कामं करून घ्या. उशीर आला की त्याला ही कामं द्या. त्यावेळी हा लवकर आलेला त्याला घरी लवकर पाठवा, म्हणजे त्याला रिलीफ मिळेल. अशा टाईपचं जे ऑर्केस्ट्रेशन ज्याला म्हणतात, म्हणजे एका पद्धतीने ती गोष्ट अचीव करण्यासाठी लागणारं जे वेगळ्या लोकांची कुवती एकत्र करून त्यातनं एक छान असं काहीतरी मिक्सचर तयार करणं, ह्याच्यातच मला मजा यायला लागली नंतर. वा. आणि त्याच्यामुळे असं व्हायला लागलं की मग निगेटिव्हिटी हळूहळू कमी व्हायला लागली. म्हणजे असतेच ती, तुम्हाला पूर्णपणे घालवता येत नाही. म्हणजे बऱ्याच वेळा असं व्हायचं की लोक माझ्याकडे काहीतरी घेऊन यायचे ड्राफ्ट चेक करायला, आणि ते मी सांगायचो की ह्या चुका आहेत. तुम्ही सर आम्ही 2 ते 3 तास आम्ही बसून सगळं दुरुस्त केलं, तुम्ही आल्यानंतर 2 मिनिटात आमची पाच दिसत काढलीत. तर हा त्यातला पॉईंट नाही आहे. हा हळूहळू होणारी एक सतत होणारी घटना आहे. त्या लोकांनी एवढा वेळ तेच करत राहिले पुढची 20 वर्ष, तर त्यांच्यापणे पण त्या स्किल्स येतील. पण त्या लोकांनी ते पहिले 2 तास खूप छान काम केलं आहे हे त्यांना खरं सांगायला पाहिजे आपण. अरे तुम्ही खरं 2 तास किती छान काम केलं आहे, म्हणून माझं पुढचं 2 तासाचं काम माझं वाचलं नाही का? तर हे जे ह्याला जी कृतज्ञता किंवा ह्याला जे ॲप्रिसिएशन आहे ना, हे तुमच्यात जेव्हा यायला लागतं तेव्हा ती आनंदाची कारंजी सगळीकडे दिसायला लागतात, तुम्हाला आजूबाजूला दिसतात ती. तर मला असं वाटतं त्यांनी स्ट्रेस रिलीफ खूप होतो तुमचा. मग तुम्हाला ना सगळी आजूबाजूला गंमतच जाणवायला लागते, मजाच तुम्ही घ्यायला लागतात त्या गोष्टींची. दुसरं असं होतं की काही वेळा खरंच तुम्हाला असं वाटतं की सर्कमस्टन्सेस इतके वाईट आहेत ना की मी काहीही प्रयत्न केले ना तर मी ह्यातनं बाहेर येऊ शकणार नाही. म्हणजे आता ही तुम्ही प्रयत्न करता की बाबा हे झालं, माझ्याकडे हे करून बघितलं, ते करून बघितलं, नाही दिघत येत ना काही. असे माझ्या करिअरमध्ये, ह्या 40 वर्षाच्या करिअरमध्ये असे 2-3 प्रसंग आले की जेव्हा मी खूप प्रयत्न करूनसुद्धा ह्यातनं काही निघेल असं मला वाटलं नाही. त्यावेळी मी ती नोकरी सोडून दिली किंवा तो व्यवसाय सोडून दिला आणि दुसरं काहीतरी शोधायला लागलो. मध्ये मी गॅप होत्या माझ्या. म्हणजे असं नव्हतं की मी म्हणजे एक नोकरी सोडून दुसरी नोकरी घेतली, अशा टाईपचं माझं करिअरचा ग्राफ नाही आहे. मी खूप वेगळ्या गोष्टी केल्या, पण त्यावेळी मला असं वाटलं की हे मला आता करणं शक्य नाही, हे करणं आता योग्य नाही, ह्यानी माझ्या डोक्याला खूप त्रास होईल, मला हार्ट अटॅक येईल, किंवा म्हणजे हार्ट अटॅक ही एक्स्ट्रीम गोष्ट झाली, असं काहीतरी मला होईल की ज्याने मला खूप त्रास होईल, असं म्हणू आपण. असं वाटायला लागलं. त्यामुळे मी तो जॉब सोडून दिला की तो व्यवसाय बंद केला आणि म्हटलं की आता आपण शांतपणे विचार करू, दुसरं काहीतरी करू जे आपल्याला योग्य वाटेल तेव्हा. प्रमोद सरांनी आत्ता ॲनालिटिकल स्किल्सचा उल्लेख केला, तर तसा आम्ही यूट्यूबचं ॲनालिटिक्स बघत असतो आणि ते बघताना असं जाणवतं आहे की व्ह्यूज खूप आहेत, वॉच टाईम खूप आहे, पण अजूनही काही कारणांनी लोक सबस्क्राईब करत नाही आहे. तुम्ही पण तसे असाल आणि अजून जर सबस्क्राईब केला नसेल आपला चॅनल तर नक्की करा. ज्यायोगे तुम्हाला दर गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता जो नवीन आपला भाग रिलीज होतो त्याचं नोटिफिकेशनही येत राहील. तसंच आपण अलीकडे मेंबरशिपचाही ऑप्शन खुला केलेला आहे. मंथली मेंबरशिप्स या आपल्या 29 रुपयांपासून सुरू होत आहेत. जर तुम्हाला खरोखर असं वाटत असेल की देहभान हा पॉडकास्ट बघून, हा चॅनल बघून तुम्हाला काहीतरी माहितीत किंवा ज्ञानात भर पडते आहे, व्हॅल्यू ॲडिशन होते आहे, तर मेंबरशिप घ्यायचे नक्की तुम्ही विचार हा करू शकता. आणखीन एक यूट्यूबचं फीचर आहे सुपर थँक्स. आमच्या काही सबस्क्रायबर्सनी आम्हाला अलीकडे सुपर थँक्स हे अनेक दिलेले आहेत. सुपर थँक्स म्हणजे तुम्हाला एखादा भाग जर आवडला आणि त्याचं ॲप्रिसिएशन म्हणून तुम्ही वन टाईम पण काही पेमेंट हे करू शकता, तर तसाही तुम्ही विचार नक्की करा. आपण पुढे जाऊया सर. हा सर खूप क्रुशल फेज असते आणि अनेकांच्या आयुष्यात येते. नॉट नेसेसरी तुम्ही आय टीमध्ये आहात का कुठल्याही प्रोफेशनमध्ये, की आता बास आणि आता आपण इथं थांबूया, ही नोकरी सोडूया. हे ब्रेक्स घेणं खरंच खूप आवश्यक असतं, कारण बऱ्याच जणांना आतून एक भीती असते की जर मी ब्रेक घेतला तर मला परत नोकरी मिळेल का, मिळाली तर ती त्याच क्षेत्रातली मिळेल का, आणि या क्षेत्रातली नाही मिळाली कारण मी इतक्या निश सेगमेंटमध्ये काम करतो आहे की मग मी काय करू, आणि आयुष्य तर पुढे अजून खूप पडलेलं आहे. बरोबर. एक तर काय माहिती आहे का, आता उदाहरणार्थ आपण आत्ता AIचंच उदाहरण घेऊया. ह्या AIच्या वेमध्ये अनेक लोकांचे जॉब्स गेले, त्यांना जॉब हवा होता तरीसुद्धा गेले. त्याच्या आधी तुम्ही बघितलं असेल तर अशा वेव्ज अनेक येऊन गेल्या. म्हणजे मी जेव्हा सुरू केलं तेव्हा कोबॉल होती, त्याच्यानंतर C आली, C++ आली, त्याच्यानंतर असे अनेक ट्रान्झिशन्स झाले. मेन फ्रेम्स होते, आता मेन फ्रेम्स वापरले जात नाहीत.
ऑपरेटिंग सिस्टम्स बदलल्या, अनेक टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्म्स बदलले. ह्याच्यामध्ये एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की ह्याच्यामध्ये खूपच आस्पेक्ट्स आहेत ॲक्च्युली. फक्त शिकणे हा आस्पेक्ट नाही आहे. मी शिकणे हा वन ऑफ द आस्पेक्ट्स आहे की ज्याच्यामध्ये आपण आपली स्किल्स कायम होन करत राहायचे, कायम इम्प्रूव्ह करत राहायची, कायम रिलिव्हंट ठेवत राहायची. म्हणजे आपल्याला अशी वेळ येऊ नये आपल्यावर की आपण आता उद्या जावं, तुला मला हवं किंवा बिझनेसला हवं ते तुझ्याकडे नाही, अशी आपल्यावर वेळ येऊ नये. किंवा वेळ आलीच तरी आपण रिट्रेन होऊन त्याच्यामध्ये आपण डेमॉन्स्ट्रेटेबल स्किल्स दाखवून आपण आपला जॉब परत मिळवू शकलो पाहिजे. हे IT इंडस्ट्रीमध्ये शक्य आहे. अच्छा. हा पहिला आस्पेक्ट झाला. दुसरा आस्पेक्ट असा झाला की ह्याला ना हा जो प्रोसेस आहे की आपण असं झालं तर काय, तर ह्याच्यासाठी आपल्याला ना खूप आधीपासून तयारी करायला लागते. म्हणजे आपण आर्थिक आपल्यावर खूप ताण आहेत का, तर ते मॅनेजेबल लेवलला आणून ठेवायचे. किंवा आपण खूप स्ट्रेन होतो आहे का, आपण गोष्टी आपले आता पैसेच राहणार नाहीत, आपल्याकडे जॉब नसला, पुढच्या महिन्याला मला सॅलरी आली नाही तर माझं काही खरं नाही. आपल्याकडे 1.5 वर्ष आपल्याकडे जॉब नसेल तरी आपण आरामात सर्व्हाइव्ह व्हायला पाहिजे, अशी आपल्याकडे कायम व्यवस्था पाहिजे. ओके. 1.5 वर्षाचा सेव्हिंग. 1.5 वर्षाचं सेव्हिंग तुमच्याकडे पाहिजे की जेव्हा मला काहीच वाटलं नाही पाहिजे काही. कारण काय होतं की त्याच्यानंतर सुद्धा तो जॉब तुमचा दुसऱ्या कोणत्या तरी कारणामुळे सुटला तर 6 महिने तुम्हाला शिकायला लागतात, 6 महिने तुम्हाला दुसरा जॉब मिळवायला लागतात. आणि उरलेले 6 महिने बाबा तरीसुद्धा राहू देत बाजूला की त्या जॉबमध्ये पण मी सक्सेसफुल झालो नाही तर काय, फर्स्ट 90 डेज म्हणतात इन न्यू जॉब, अवघड असतात. तर ह्याच्या सगळ्याचा विचार केला तर मी साधारण 1.5 वर्ष तर तुमच्याकडे जर प्रोव्हिजन्स असतील, नॉर्मल लाईफ जगण्याचं तुमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कमी न करता जगता येण्यासारखं तुमच्याकडे 1.5 वर्षाचं सेव्हिंग्ज असेल तर तुम्ही शांतपणे स्ट्रेस फ्री आर्थिक दृष्टीने राहू शकता. हा एक त्यातला एक मार्ग झाला. दुसरं म्हणजे आपले कौटुंबिक आणि सामाजिक जे आपल्या आजूबाजूला वातावरण आहे त्यांना सतत सांगत राहायचं की हा बँकेतला जॉब नाही आहे, हा ITतला जॉब आहे, हा कधी पण जाऊ शकतो. मी दररोज जातो, माझ्याकडे लॅपटॉप असतो, घाईघाईत आहे मी असं कायम दाखवतो आणि ऑफिसला जातो आणि परत येतो. तर ह्यातलं हे काही परमनंट नाही. उद्या टेक्नॉलॉजी बदलली, उद्या काही दुसरं झालं तर मला हा जॉब सोडायला लागू शकतो. म्हणजे जे आपल्या आजूबाजूचे कुटुंबीय आहेत किंवा समाज आहे त्यांना एक प्रकारची जाणीव राहते की ह्याचा उद्या जॉब सुटला तरी आणि उद्या संध्याकाळी हा ग्राउंडवर फिरायला लागला किंवा लवकर टेकडीवर जायला लागला तर समजायचं की हा जॉब गेला आहे, पण ह्यात त्याला वाईट वाटत नाही आहे. त्याला माहिती आहे की हे होणं शक्य आहे आणि आपणही ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. अशी जाणीव आजूबाजूच्या लोकांच्यात निर्माण झाली तर मग त्या माणसाला पण बरं वाटतं की ठीक आहे, मला एक कोणीतरी सांभाळून घेणारा एक वर्ग आहे. माझ्या घरी मला असं म्हणणार नाहीत की तो जॉब गेला म्हणजे आता संपलं आपलं सगळं, आता काही आपल्या पुढे फ्युचर नाही, असं नाही. ह्या टाईपचा सेन्स आजूबाजूच्या लोकांना डेव्हलप करणं पण हे पण त्या माणसाचंच कर्तव्य आहे. कारण होतं काय की लहानपणापासून जॉब जाणं ह्याच्याकडे फेल झालाय तो मनुष्य अशाच प्रकारे बघितलं आणि आपल्याला फेल होण्याची मुभा नाही आहे कोणाला, परीक्षेत असो कुठल्याही आयुष्याच्या टप्प्यावर. त्यामुळे ते खूप जास्ती मला वाटतं की क्रुशल फेज असणार प्रत्येकाच्या आयुष्यात. अगदी बरोबर आहे. आपल्याला फेल होण्याची आपल्याला मुभा नाही आहे हेच खरं म्हणजे आपल्या अपेक्षांच्या दृष्टीने बरोबर आहे. फेल होतच असतात माणसं तरीसुद्धा. तर त्याला फक्त आपल्याला असं करायला की आता IT इंडस्ट्रीमध्ये विशेषतः मी त्याच्याबद्दल जास्त बोलू शकतो आणि त्यात काम केलं. तर ह्याच्यामध्ये समजा कॉम्पेन्सेशन खूप जास्ती आहे बाकीच्या ॲव्हरेज जे बाकी लोकांना मिळतात त्याच्यापेक्षा. तर तुम्ही सेव्हिंग्स करून बाजूला ठेवू शकता, तुम्ही प्रोव्हिजन्स, तुम्ही कुशनिंग तयार करू शकता तुमच्यासाठी. हे तुम्हाला दिलेलं एक वरदान आहे. तुम्ही जर त्या प्रमाणात तुमचे खर्च वाढवले समजा तर काय होणार, तुम्हाला स्ट्रेस येणार जेव्हा तुमचा जॉब जातो त्यावेळी. म्हणजे जॉब जाण्याचे सगळे दुष्परिणाम तुम्हाला भोगायला लागणार. का करायचं? तुम्हाला कोणी असं फोर्स नाही केलेलं की तुम्ही असंच जीवन जगायला पाहिजे की दर वीकेंडला तुम्ही महाबळेश्वरला जायला पाहिजे, की सोमवारी तुम्हाला सांगता येईल की ह्या वीकेंडला तू काय केलं असतं, महाबळेश्वरला गेलो होतो. असं काही तुमच्यावर बंधन नाही आहे की मुलांबरोबर खेळलो मी किंवा मित्रांबरोबर गप्पा मारल्या असं पण सांगू शकता तुम्ही. एक सॉफ्ट स्किलचा मुद्दा येतो की ITमध्ये सॉफ्ट स्किल्स खूप आवश्यक आहेत आणि सॉफ्ट स्किल्स म्हणजे बऱ्याचदा फक्त इंग्लिश ह्याच्यावरच फोकस केलं जातं की इंग्लिश कम्युनिकेशन कसं आहे आणि काय सॉफ्ट स्किल्स नेमके आहेत आणि इंग्लिशबद्दलचा जो
एक आपण म्हणूया की जो समज आहे तो कितपत तथ्य आहे? ॲक्च्युली आपल्याकडे सगळेच जण आपण वेगवेगळ्या भाषात सतत बोलत असतो. म्हणजे आपण सतत बोलतो आहे, मी इंग्लिशचा वापर करतो आहे, तुम्ही थोडं इंग्लिश वापरताय. हिंदीत बोलतो आपण. म्हणजे तुम्ही आय टीच्या कुठल्याही कंपनीत गेलात तर 3 भाषा, हिंदी, मराठी, इंग्लिश ह्या सतत एक किंवा त्याची मातृभाषा म्हणू आपण, हिंदी, इंग्लिश आणि मातृभाषा. चेन्नईला तुम्ही गेलात तर इंग्लिश आणि तमिळ, कोइंबतूर आणि चेन्नईला. तुम्ही बडोद्यात गेलात तर गुजराती आणि हिंदी, असं लोक सतत बोलत असतात. म्हणजे बोलीभाषा जी असते त्या ऑफिसमध्ये बोलली जाणारी, हे अशा 3 भाषांचं मिश्रण असतं. तुम्हाला फक्त एवढं करता आलं पाहिजे की कुठली तरी चांगल्या भाषेत तुम्हाला तुमचे विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवता आले पाहिजे आणि दुसऱ्याचे समजावून घेता आले पाहिजेत. हे फार महत्त्वाचं आहे. इंग्लिशचं जे एक मोठं रिक्वायरमेंट आहे किंवा आपण म्हणू की आपल्या मनावर एक त्याचा एक परिणाम अनेक वर्ष झालेला आहे, भूत आहे, जोखड आहे म्हणा त्याला, ते थोडं बाजूला ठेवायला पाहिजे. कारण आता ते दिवस गेले. आता आपण वेगळ्या 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला मिळून झाली. आपले बाकीच्या लोकांशी पण येणारे संबंध वाढले. म्हणजे ज्यांना इंग्लिश येत नाही, उदाहरणार्थ इटालियन लोकांना चांगलं इंग्लिश येत नाही समजा, आपण असं धरून चाललं तर त्यांच्याशी आपण इंटरॅक्ट करू शकतो. रुमेनियन लोकांना फार चांगलं इंग्लिश येतं असं आपल्याला माझ्या अनुभवातून मी सांगू शकतो की त्यांचा ॲक्सेंट वेगळा असतो आणि इंग्लिश चांगलं येतं पण ॲक्सेंट वेगळा असतो. तर त्यांना आपण ॲक्सेप्ट करतो, मग आपलं इंग्लिश त्यांनी काय ॲक्सेप्ट करू नये असा विचार पण आणला पाहिजे. उदाहरणार्थ 1-2दा असं झालं की टेक्निकली तो मुलगा चांगला होता म्हणून त्याचा इंटरव्ह्यू घेतला आणि नंतर विचारलं की घेतला का, त्याला चांगला वाटला मुलगा. तो म्हणाला नाही सर, त्याचं इंग्लिश चांगलं नव्हतं म्हणून त्याला घेतला नाही. म्हटलं अरे त्याला आपल्याला त्याचं इंग्लिश टेस्ट करायची फार आवश्यकता नाही, कारण त्याला काही भाषण द्यायचं नाही कुठेही. त्याला टेक्निकल काम करायचं आहे, तेवढ्यापुरतं त्याला इंग्लिश आलं तरी ते पुरे. आणि त्याला आपण असा गोल देऊ की पुढच्या 5 वर्षात, पुढच्या 2 वर्षात, 3 वर्षात तुला चांगलं इंग्लिश बोलता आलं पाहिजे. कारण ही इंग्लिश, ही भाषा ही सरावात नाही येणारी आहे. तुम्ही सतत बोलत राहिलात तर तुम्हाला इंग्लिश चांगलं येईल. तुम्ही इतके वर्ष लहानपणापासून कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात घरीदारी इंग्लिशमध्ये बोललेलं नाही तर तुमचं एवढं इंग्लिश चांगलं नसेल. पण तुमचं टेक्नॉलॉजी, तुमचं मेरिट जर चांगलं असेल तर तुम्ही प्रोग्रेस करू शकता आणि ती जी गॅप आहे ती हळूहळू भरू शकता. आणि आता तर यूट्यूबमुळे कितीतरी गोष्टी आपल्याला अवेलेबल आहेत इंग्लिश शिकण्यासाठी. त्यामुळे इंग्लिशचा फार मोठा बाऊ करावा असं मला वाटत नाही. पण ॲट द सेम टाईम त्याचं मला इंग्लिश येत नाही ही अभिमानास्पद गोष्ट पण नाही. आपल्याला इंग्लिश हे आलंच पाहिजे, कारण ती एक सगळ्यांना जोडणारी एक भाषा आहे. फक्त ती जर आत्ता येत नसेल तर 2 वर्षांनी मात्र तिथपर्यंत आपण जाता आलं पाहिजे. ह्याची आपली श्रम घ्यायची आपली तयारी पाहिजे. AI चा मगाशी तुम्ही उल्लेख केला, तर AI मुळे जे डिसरप्शन सध्या येत आहे किंवा अमेरिकेच्याही पॉलिसीज सतत बदलत आहेत, त्याच्यामुळे पण एक अशी कुठेतरी इनसिक्युरिटी सगळ्याच IT क्षेत्रात बघायला मिळते की जॉब्स राहतील का, टिकतील का. तर यासाठी प्रोफेशनल्सनी काय नवीन स्किल्स ॲक्वायर्ड आत्ता केली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला? ॲक्च्युली आत्ता ना 1-2 दिवसापूर्वीच लिंक्डइननी कुठले जॉब्स मागच्या वर्षामध्ये की खूप मोठ्या प्रमाणात यायला लागलेत, पुण्यात म्हणा किंवा भारतात म्हणा, वेगळ्या शहरात, असा एक अभ्यास केला. त्यात त्यात बरेच स्किल्स आहेत. म्हणजे AIचं आहे म्हणा, तसं बाकीची पण बरीच स्किल्स आहेत. तर त्यात मला एक गोष्ट त्यात चांगली वाटली की आत्ता तुम्ही हे आहात तर तुम्ही हे काम करू शकाल की नाही असा पण त्यांनी स्टडी केला आहे. बरं, वा. मी आत्ता मी सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे तर मी AI इंजिनियर होऊ शकेन का नाही. जर मी आत्ता समजा एक अकाउंटिंग क्लार्क आहे तर मी क्रेडिट जे दिलं जातं, म्हणजे कर्ज दिली जातात वितरण, त्यात ते अंडर रायटर म्हणून एक रोल असतो की तो सगळं चेक करतो की ह्या माणसाचं क्रेडिट रेटिंग बरोबर आहे की नाही वगैरे वगैरे. आणि मी आत्ता अकाउंटिंग करते, मी लेजर मेंटेन करणे, अकाउंट पेएबल, अकाउंट रिसिएबल ह्या टाईपचं स्वरूपाचं काम करतो. तो म्हणजे ते काम करू शकेल की नाही ह्याचा त्यांनी एक उदाहरण दाखल दिलेलं आहे. तर ह्याचा अर्थ काय माहिती आहे का, की आज AI नवीन आहे, ह्याचा अर्थ ते आत्तापर्यंत दुसऱ्या कोणी पण काही केलेलं नाही आहे. असं नाही की AIचा मनुष्य तिकडे कुठेतरी आहे आणि तो लहानपणापासून AI शिकला आहे आणि तो आता तो तुमच्या पुढे जाईल आणि तुमचे जॉब हिसकावून घेईल, अशी काही परिस्थिती नाही. हे आधी एक लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं म्हणजे AI ही मॅन्युएड गोष्ट आहे, म्हणजे त्याला लिमिटेशन्सही असणारच, त्याला परफेक्शन नाही. म्हणजे आपण कॉन्ट्रीब्यूट ह्या सिच्युएशनमध्ये कुठे करू शकतो की AI मॅनमेड जर आहे, ती जर वापरायची गोष्ट आहे तर त्याच्यावर स्वार व्हायचं का ते जोखड अंगावर घ्यायचं
आपल्याला जर स्वार व्हायचा असेल तर त्यात नक्की आपण कॉन्ट्रीब्यूट कुठे करू शकतो ह्याचा आधी अभ्यास करता आला पाहिजे. माझ्या आधी AI ची टेक्नॉलॉजी तुम्हाला शिकायला पाहिजे. IT मध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला शिकणं हे त्याचं जसं श्वासोच्छ्वास करतो तसं शिकणं दररोज, दर आठवड्याला, दर महिन्याला, दर क्वार्टरला, दर वर्षाला हे त्यांनी आपल्यासमोरचं गोलच ठेवलं पाहिजे. फक्त आता AI मुळे काय झालं आहे की AIनी जीवनाच्या सगळ्या भागांना ॲक्च्युली स्पर्श केला आहे. फक्त IT मध्ये राहिलेलं नाही ते. ह्याचा अर्थ त्यांनी पण शिकलं पाहिजे. आता उदाहरणार्थ तुम्ही आता हा जे काही इन्स्ट्रुमेंट वापरताय तुम्हाला आधी येतच नव्हतं. 10 वर्षापूर्वी हे नव्हतंच कारण. मोबाईल वापरता येत नव्हता. अनेक सिनियर सिटिझन्स आहेत ते उत्तम मोबाईल वापरतात, ते शिकले. तसं AI हे शिकण्याची गोष्ट आहे. टेम्पररी डिस्ट्रप्शन येत 2 महिने, 3 महिने, 15 दिवस तुम्हाला त्रास होईल की मला येत नाही आहे, त्याचा त्रास होईल किंवा हे कसं करायचं. पण एक लक्षात घ्या, कोणाला आता येत नाही आहे. काही लोकांना येत असेल पण अशी माणसं खूप कमी आहेत आणि ती माणसं तेवढ्या माणसांच्या साहाय्याने सगळं जग चालू शकत नाही. आपल्याला आपण जर ह्या जगात कॉन्ट्रीब्यूट करायचं आपल्याला मोठ्या प्रमाणात पॉप्युलेशन, तर आपल्याला ट्रेनिंग घेतलं पाहिजे आणि ह्या AIच्या लाटेवर स्वार व्हायला पाहिजे. बरोबर. म्हणजे आहे ते जॉब्स जातील अशी भीती बाळगण्यापेक्षा नवीन क्रिएट पण होत आहेत किंवा होणार आहेत हे पण दिसतंच आहे यातनं. आणि आपण असं का म्हणायचं की मला ह्यातनं वाईटच जॉब मिळेल पुढचा मी जर स्किल डेव्हलप केली तर मला माझ्या आधीच्या एक्सपिरियन्सवर आधारित ह्याच्यापेक्षा खूप चांगला जॉब मिळेल. का नाही मिळणार? मिळू शकेल. कारण असं झालं आहे की माझा जॉब गेला त्याच्यामुळे मला एवढी मोठी पेन झालेली आहे, एवढा मोठा त्रास झाला आहे की माझं मन आता घट्ट करून शिकायला सुरुवात केली आणि मी इतकं चांगलं करतो आहे आता की माझ्या आधीच्या व्हर्जनपेक्षा मी आत्ताचा जो माझं कॉन्ट्रिब्युशन आहे खूप चांगला असू शकेल आणि ते मी लोकांना पटवून देऊ शकतो. आणि त्यांना येतच नाही आहे कारण ते जॉबमध्ये अडकलेले आहेत. मी शिकायला सुरुवात केली आहे. असा जर आपण विचार केला तर आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आणि थोडं ऑप्टिमिझमची गरज आहे. ओह, आता मी काय करू असा रिस्पॉन्स देण्यापेक्षा आता मी काय करू म्हणजे ह्याच्यावर मी स्वार होईन असा विचार करूया आपण. थोडं ऑप्टिमिझम ठेवायला पाहिजे. असं काही जग बुडत नाही. अनेक घटना घडलेल्या आतापर्यंत. आपण 1000 वर्षाचा इतिहास घेतला, 2000 वर्षाचा इतिहास घेतला तर दरवेळी उदाहरणार्थ शस्त्रास्त्र जेव्हा ड्रोन्स आले त्यावेळी असं वाटायचं आता हे ड्रोन्स आपल्यावर दुसऱ्या कोणी शत्रू देशाने डागले तर आपण काय करायचं. त्याची सोल्युशन्स आली. त्यात भारत खूप चांगला आहे हे प्रूव्ह झालं. हे कसं होतं? 5 वर्षापूर्वी कोणाला माहिती होतं काय? कोणालाही माहिती नव्हतं. खरं. तसंच आपल्या बाबतीत पण घडू शकतं ना. आपण असं कायम विचार करायचं की AI आलं म्हणजे आता झालं सगळं, काय करू आता माझं काही खरं नाही असा विचार न करता त्याचा उपयोग करून आपण कसं छान काम करू शकतो ह्याचा विचार केला पाहिजे. एक सर आता हायपोथेटिकल प्रश्न आहे की 25व्या वर्षी किंवा 30व्या वर्षी तुम्हाला जर अशा कुठल्या गोष्टी कळाल्या असत्या तर तुमचं आयुष्य कदाचित वेगळं असतं किंवा तुम्ही वेगळ्या प्रकारे पुढे गेला असतात असं वाटतं तुम्हाला आज मागे वळून बघताना? हा जरा पर्सनल प्रश्न आहे पण मी तो जनरिक करीन थोडा. असं करीन की 25 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया अवेलेबल नव्हत्या. म्हणजे त्यावेळी परिस्थिती खूप वेगळी होती. दुसरं म्हणजे त्याचा फायदा किंवा तोटा असा की शिकण्याचे मार्ग खूप लिमिटेड होते. आता कसं आपण ऑनलाईन गेलं की तुम्हाला वेगवेगळे कोर्सेस करायला मिळतात. तुम्हाला जगातल्या सगळ्या चांगल्या युनिव्हर्सिटीचे उत्तम कोर्सेस तुम्हाला घरबसल्या करता येतात. ही परिस्थिती त्यावेळी जरा अवघड होती कारण त्यावेळी मग तुम्हाला तिकडे जायला लागायचं, पुस्तकं प्रोक्युअर करायची, ती छापलेली असणार. तर हे सगळं वातावरण आता खूप बदललं आहे. आत्ता जो 25 वर्षाचा युवक आहे त्याला हे सगळं अवेलेबल आहे. त्याला ही सगळी जी माध्यमं आहेत ती त्याला अवेलेबल आहेत. त्याला त्याचा वापर करता येईल खूप चांगल्या पद्धतीने आणि त्याला ह्यातनं स्वतःची खूप चांगली प्रगती करून घेता येईल. चांगली चांगली भाषणं ऐकता येतील, लोकांचे विचार समजून घेता येतील, टेक्नॉलॉजी समजून घेता येईल किंवा जसं तुम्ही मगाशी म्हणालात की स्ट्रेस हँडलिंग कसं करायचं ह्याच्याबद्दल अनेक लोकांचे विचार आहेत ते ऐकता येतील. त्याला आपलं लाईफ खूप चांगलं सुकर करता येईल अशी त्याच्यापुढे अपॉर्च्युनिटी आहे. ही अपॉर्च्युनिटी 25 वर्षापूर्वी किंवा 30 वर्षापूर्वी लिमिटेड होती. नव्हती असं नाही म्हणणार. त्याच्या आधीच्या पिढीपेक्षा नक्कीच चांगली होती. पण ती लिमिटेड होती की काही वर्गापुरतीच ती अवेलेबल होती की तिथे जाऊन तुम्हाला म्हणजे आता गाणं ऐकायचं तुम्हाला जाऊन ऐकायला पाहिजे कुठेतरी. आता तुम्ही घर बसल्या चांगलं गाणं ऐकू शकता, शिकू शकता.
हा फरक खूप झाला आहे. उदाहरणार्थ तुम्ही आता छोट्या खेडेगावात राहणं हे आता फारसं प्रॉब्लेमॅटिक नाही आहे, कारण इंटरनेट सगळीकडे पोचलं आहे. तुम्ही तिथे बसून काम करू शकता. हे नव्हतं पूर्वी. तुम्हाला मुंबईत किंवा पुण्यातच जायला पाहिजे जॉबसाठी. हे बदल खूप आत्ताचे जे तरुण आहेत त्यांनी हा बदल हा आहे आपल्याला हे मिळालेली एक देणगी आहे, त्याचा पुरेपूर वापर केला पाहिजे असं वाटतं मला. त्याचा वापर न करणं आपल्या फायद्यासाठी हा एक मोठा डिसॲडव्हान्टेज राहील. दुसरं म्हणजे आपल्याला जर भारताला जर मोठं स्थान ह्या जगात मिळवायचं असेल तर काय करता येईल ह्याचा विचार आजच्या तरुणांनी, आजच्या 25 वर्षाच्या तरुणांनी केला पाहिजे. आता सर्व्हायव्हल फेज राहिलेली नाही आहे फारशी. 25 वर्षापूर्वी जेव्हा तरुण घराबाहेर पडायचा तेव्हा आईवडील सांगायचे आता तू इंडिपेंडंट झालास, तू तुझं करायचं. आज मला असं दिसतंय की वेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी मुलं पुण्यात येतात, शिकतात, म्हणजे त्यांना घरचा सपोर्ट खूप मोठा आहे. असेच अनेक तरुण असतील तर त्यांनी ह्याचा वापर करून आपण जगात अशी प्रॉडक्ट्स, अशा सर्व्हिसेस देऊ शकतो का इथे आपण आपल्या समाजाचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या स्वतःचं, आपल्या देशाचं नाव मोठं करता येईल. हे आता पॉसिबल आहे कारण सगळा डेटा अवेलेबल आहे. तुम्हाला लोकांना कनेक्ट करणं सोपं आहे. पूर्वी एखादा सोर्स शोधायचा म्हणजे कुठेतरी मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या लायब्ररीत जा, तिथनं एक्सपोर्टर्सची, इम्पोर्टर्सची यादी काढा, मग त्यातनं शोधा की ह्याला, मग त्याला पत्रव्यवहार करा, हे सगळे करायला लागायचं. आता ते काहीच राहिलं नाही. ही मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि त्याचा परिणाम पण आपल्याला दिसतो आहे. मोठ्या प्रमाणात स्टार्टअप्स सुरू झाले आहेत, नवीन नवीन आयडियाज येत आहेत, खूप आशादायक वातावरण आहे असं वाटतं मला. तर ह्याचा आजच्या 25 वर्षाच्या तरुणांनी खूप कन्स्ट्रक्टिव्हली, ऑप्टिमिस्टिकली वापर करून घेतला पाहिजे असं मला वाटतं. वा. एक सर शेवटचाच प्रश्न की तुम्ही व्ही पी या पोस्टवरनं रिटायर झालेला आहे, तर बऱ्याच जणांना रिटायरमेंट नंतर एक कुठेतरी तो आयडेंटिटी क्रायसिस निर्माण होतो की इतके वर्ष त्या सगळ्या पोझिशनची किंवा त्या सगळ्या वातावरणाची सवय असते आणि अचानक एक व्हॅक्यूम येतो, एक पोकळी येते आयुष्यात, आता हे काहीच नाही आहे. तर अशा वेळेला तुम्ही कसं डील करताय किंवा तुमचा एक सल्ला काय असेल की जे निअरिंग रिटायरमेंट आहेत किंवा जे रिटायर झाले आहेत मोठ्या पोझिशन्सवरनं? ॲक्च्युली आपण जे वर्षानुवर्ष काम केल्यामुळे जी स्किल्स, आणखीन जे नॉलेज आपल्याला मिळायला लागलेलं असतं त्याचा वापर आपल्या आजूबाजूच्या लोकांना, समाजाला व्हावा असं मला वाटतं. त्यावेळीसुद्धा म्हणजे मी रिटायर व्हायच्या आधीसुद्धा काही सामाजिक संस्थांशी संबंध आलेले होते, कारण आम्ही मोठ्या प्रमाणात CSR फंड्स म्हणजे द्यावं लागतात आणि त्यांना असेसमेंट करायला लागते, कोण चांगलं काम करतं आहे. ह्या कारणामुळे जवळजवळ 5-6-10 वर्ष आधीची वेगळ्या सामाजिक संस्थांबरोबर संबंध आले. तेव्हाच असं वाटायला लागलं की अरे देर इज लाईफ बियॉन्ड वर्क. हे लोक इतकं काम करतात की म्हणजे आपण एक वन ट्रॅक चाललं आहे आपलं, फक्त काम करायचं आणि एक वेल डिफाईन्ड गोष्ट चालली आहे. तर ह्याच्यात खूप मजा आहे हे पण करण्यात, कारण आत्ता आपण ज्या लोकांशी आपला संबंध येतो त्यापेक्षा वेगळ्याच स्तरातल्या लोकांशी यांचा संबंध येतो आणि त्यांच्या जीवनातलं ट्रान्सफॉर्मेशन बघण्यात पण फार आनंद आहे. तर मला स्वतःला असं वाटतं की हे मला करावं असं वाटत होतं. दुसरं आपल्या प्रत्येकाच्या काहीतरी एक हे असतात की मला प्रवासाची खूप आवड आहे. तर पण माझ्या या इतकं बिझी लाईफ असायचं की कामासाठी लागणारा प्रवास करायचो, पण बाकी प्रवास केला आहे असं शक्य व्हायचं नाही. तर त्यासाठी मी बघत होतो की मग आपल्याला प्रवास करता येईल. तिसरं म्हणजे आपल्या हॉबीज असतात, काही करावं असं वाटत असतं की थांबलं असतं कायम आपण, मग बघू नंतर, आत्ता घाई आहे, आत्ता कामं आहेत, अशा पद्धतीने आपण ते मागे टाकलेलं असतं. तर त्या गोष्टी करायला वेळ मिळेल असं मला वाटलं होतं आणि तसंच झालं पण. म्हणजे पहिले 1-2 ते 3 महिने असं वाटलं म्हणजे एक मसल मेमरीत आपल्या खूप वेळ काम करायचं, आणि म्हणजे कामाची डेफिनेशन म्हणजे खूप काम करणं हीच आहे, म्हणजे अशी एक मनात धारणा तयार झालेली होती. ती पुसायला पहिले 2-3 महिने लागले. मग नंतर असं वाटायला लागतं आपण ज्यासाठी रिटायरमेंट घेतली ते हे आहे ना आता समोर, करूया ना मग ते. अजून एक त्यातला महत्त्वाचा आस्पेक्ट मला असं वाटतं की तुम्हाला शिकणं आणि आपली शारीरिक तब्येत चांगली ठेवणं, ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही शिकला तुम्ही रस्ट व्हाल. मी आता तुम्ही AIचं उदाहरण सांगितलं, पण AI शिकण्यासाठी तुम्ही फक्त काम करायला पाहिजे असं नाही ना. तुम्ही रिटायर झालेल्या माणसांनी पण AI शिकायलाच पाहिजे, कारण आपली मुलं काय काम करत आहेत हे बऱ्याच लोकांना सांगताच येत नाही. की त्यांना एखादं लोकांना विचारलं की बाबा तुमचा मुलगा काय काम करतो,
असं चटकन होतं. तर आपला मुलगा काय काम करतो हे समजावून घ्यायचं असेल तर तो मनुष्य काय आत्ता जगात काय चाललं आहे ह्याची तर आपल्याला मिनिमम आवश्यकता आहे ना, माहिती असणं. ती माहिती असण्यासाठी तुम्हाला शिकायला पाहिजे, शॉर्टकट नाही. तर आपण त्या मुलाच्या त्या भाषेत बोलू शकतो. आपल्याला जर समाजाशी जोडून घ्यायचं असेल, आपल्या मुलांशी जोडून घ्यायचं असेल, तर आपल्याला ते काय करत आहेत हे समजायला असेल तर आधी आपल्याला आपली पक्की तयारी पाहिजे. नाही तर ते म्हणते की तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला सांगून काही उपयोग नाही. असं होऊ नये म्हणून आपण शिकणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे शिकणार, प्रवास करणार हे सगळे माझ्यासमोर उद्दिष्ट होती. म्हणून मला फारसा धक्का बसला नाही. पण असं असतं ना की अननोन्स असतातच. जेव्हा मी रिटायर होता तेव्हा अचानक एक स्विच बंद, दुसरा स्विच चालू असं होतं. त्यामुळे तो शॉक तर बसतोच, पण तो 2-3 महिने, त्याच्यानंतर नाही. तुम्ही शारीरिक क्षमतांचे उल्लेख केला, तर त्यासाठी पण विशेष प्रयत्न केले पाहिजेत प्रत्येकाने. नक्कीच. रादर मला व्यायाम करायला आवडतं. काही लोकांना व्यायाम करायला आवडत नाही, प्रत्येकाची चॉईस आहे. पण व्यायाम करणं हे खूप चांगलं आहे. म्हणजे आता मी म्हातारा झालो, आता मी रिटायर झालो हे स्वतःला न सांगता आपण असं म्हणूया की मी उत्तम, माझी शारीरिक तब्येत आहे आणि त्यासाठी मी उत्तम व्यायाम करीन, छान राहीन आणि जीवनाचा आनंद घेईन असं सांगायला आपण स्वतःला सांगायला शिकलं पाहिजे. म्हणजे अनेक लोक मी असे बघितले, तळवलकर जिम्नॅशियमचे सिनियर तळवलकर बघितले, 90त तो मनुष्य इतका ताठ उभा आहे आणि इतका छान बोलतो आहे आणि इतका उत्साही आहे. तर आपण स्वतःला सांगतो की काय की आता मी म्हातारा झालो, हे बंद केलं पाहिजे. आणि हे फक्त 60 वर्षाच्या पुढची माणसं करतात असं नाही, 40ला पण करू शकतात. सर, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आपल्या खरंच खूप वेगवेगळ्या विषयांवर गप्पा झाल्या. म्हणजे IT हा जरी फोकस पॉईंट असला तरी त्या निमित्ताने ओव्हरऑल तुम्ही लाईफ फिलॉसॉफीज उलगडली असं कुठेतरी वाटतं आहे. त्यामुळे खरंच मनापासून आभार. आणि आपण परत अशाच कुठल्या तरी वेगळ्या नवीन विषयाने लवकरच भेटूया पुन्हा. जरूर. आणि तुम्हाला विशेषतः ITची बॅकग्राऊंड नसताना तुम्ही समाजाचं निरीक्षण करून हे जे प्रश्न वेगवेगळे काढले आहेत आणि ह्या पद्धतीचं तुम्ही एक प्रकारचा एपिसोड ह्या तुमच्या पॉडकास्टमध्ये इन्क्लूड करून घेतलात, ह्याच्याबद्दल मला तुमचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. धन्यवाद. थँक्यू सर. तुम्हालाही सगळ्यांना हा IT विषयक एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. हा विषय घेण्याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे की देहभान या पॉडकास्टमध्ये आपण काय म्हणतात त्याला की मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य हे तर घेतोच आहे, पण वेगवेगळ्या प्रोफेशन्समुळे आपल्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होतो आहे. आणि सध्या जर आपण बघितलं, आपण पुण्यात बसून हा पॉडकास्ट करतो आहे. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आज IT प्रोफेशनल्स खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. आपल्या ओळखीचे अनेक जण असतील. तर त्या सगळ्यांसाठी म्हणून असा एखादा आपल्याला एपिसोड करता येईल का, या दृष्टीने प्रमोद परांजपे सरांना आपण संपर्क केला आणि तेही लगेच यायला तयार झाले. त्याच्यामुळे असे आणखी अशी कुठली प्रोफेशन्स आहेत की ज्याच्यावर आपण आवर्जून बोलायला पाहिजे, तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.